Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Hello dear students, good evening to everyone. Okay, sound clear hai. Now start the important questions for board examination 2023. Okay, now start the questions. So in the chemical thermodynamics, okay, in the last lecture started the solid states, next is the solution, and that's ionic equilibria. Now start the okay, that's the next chapter, chemical thermodynamics. So in the chemical thermodynamics, the most important questions, these are the prove that the delta H equal to delta U plus delta nRT. These are the question, 2 mark question. This is the important question. Next, what is the condition under which the delta is equal to delta H? Change in internal energy, because okay, that's becomes equal to change in enthalpy. So this is also the important question asked for your 1 marks. So 1 mark ला हा question असेल. त्यानंतर derive the relationship between delta H and delta U for gas phase reaction. So this is a question 2 mark, July 2022 मध्ये पण question विचारला गेला हा. This is also important question. Define the term enthalpy. The high question is just definition 1 mark साठी. Next is okay, that's a state and explain the His law of constant summation. The high question असेल हा. ओके, भरपूर वेळा विचारला गेला पहा. 2014, 18, 20, 2022. ओके, जनरली 2 मार्क्स साठी क्वेश्चन आहे, स्टेट अँड एक्सप्लेन. तर हा पण क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. डिराइव द इक्वेशन W इज इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही. डेरिवेशन 2 मार्क्सचं डेरिवेशन आहे. डिराइव द इक्वेशन. Derive an expression for maximum work in isothermal reversible expansion of 2 moles of an ideal gas. W max derivation. This is the derivation. Derive. So W max is equal to minus 2.303 minus 3.303 nRT log to the base 10 of the V2 divided by V1. Then आता इथे 2 मोल्स नोट केलेत ना, तर इथं हा n इज इक्वल टू 2 मोल्स लिहायचं. ॲट द एंडच्या स्टेपला नोट करायचं. विल गेट द 2 मार्क्स. ठीक आहे, तर डेरिवेशन आहे प्लीज, हे डेरिवेशन 2 मार्क्सला आहे. डिराइव द एक्सप्रेशन फॉर मॅक्झिमम वर्क. तर दिस इज द मॅक्झिमम वर्क. तर हेच एक्सप्रेशन आहे 2 मार्क्ससाठी. ते दोन्ही क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. नेक्स्ट इज डिफाईन द फॉलोइंग टर्म्स. तर यामध्ये डेफिनेशन तुम्हाला ओके विचारणारच एक्झाममध्ये. तर डेफिनेशन कोणकोणते आहे ते पहा. तर डेफिनेशनमध्ये एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन, एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन, एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन. तर ह्या डेफिनेशन्स आहे. तर जस्ट डिफाईन इट. ओनली सिम्पल क्वेश्चन ॲज अ डेफिनेशन. डिफाईन एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन 1 मार्कला. तर इथे हे डेफिनेशन असणारच आहे. एन्थॅल्पी ऑफ फ्युजन आहे, एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन आहे, जस्ट डेफिनेशन फॉर 1 मार्क्स. and enthalpy of sublimation. How is related to enthalpy of fusion and enthalpy of vaporization? Enthalpy of fusion and enthalpy of vaporization म्हणजे enthalpy of sublimation. Enthalpy of sublimation is equal to enthalpy of fusion plus enthalpy of vaporization. ठीक आहे, तर दिस इज द रिलेशन. ऍक्च्युअली हे रिलेशन लिहायला 1 मार्क आहे. ओनली राईट द रिलेशन. राईट 1 स्टेटमेंट ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. एक स्टेटमेंट लिहायचं आहे. तर दिस इज व्हेरी IMP क्वेश्चन. हा क्वेश्चन तुमच्या एक्झामला येऊ शकेल. 1 स्टेटमेंट ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स अँड इट्स मॅथमॅटिकल एक्सप्रेशन. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन इज द डेल्टा U इज इक्वल टू Q प्लस W. तर दिस इज द मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. तर हा एक क्वेश्चन तुमच्या एक्झाममध्ये येऊ शकेल. तर हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, नोट करून ठेवा आपण. त्यानंतर अजून बाकीचे क्वेश्चन्स, त्यामध्ये हे एक एक्सप्रेशन इम्पॉर्टंट आहे. राईट मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स फॉर द फॉलोइंग प्रोसेस.
फॉर फॉलोइंग प्रोसेससाठी वेगवेगळे दॅट्स मॅथमॅटिकल लॉज. ओके, तुम्हाला दॅट्स मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्ससाठी नोट करायचे. ॲडियाबॅटिक प्रोसेस, तर ॲडियाबॅटिक प्रोसेसला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. ओके, ॲडियाबॅटिक प्रोसेसला क्यू इज इक्वल टू 0. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू अँड विल गेट द इक्वेशन. सो मेनी टाइम्स हा क्वेश्चन विचारलाय पहा. 16, 17, 20, 2022. ओके, तर हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आणि हा पण क्वेश्चन आयसोकोरिक प्रोसेस. आयसोकोरिक प्रोसेस व्हॉल्यूम इज रिमेन्स कॉन्स्टंट. तर व्हॉल्यूम कॉन्स्टंट असणार आहे. हा पण क्वेश्चन सो मेनी टाइम्स विचारला गेलाय 1 मार्क्ससाठी. आयसोथर्मल यापैकी एक क्वेश्चन तर असणार तुम्हाला. तर आयसोथर्मल प्रोसेसला पहा गेल्या वर्षी क्वेश्चन विचारलाय. हा मार्च 2022चा आहे. प्रत्येक वर्षी एक क्वेश्चन विचारला गेलाय. ओके, आयसोबेरिक प्रोसेस. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. आयसोबेरिक वेअर प्रेशर इज कॉन्स्टंट and this is a question asked for your examination as a 1 mark. तर ओके, हा जो क्वेश्चन आहे हा व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर प्लीज या क्वेश्चनची एक तयारी करून ठेवा आपण. नेक्स्ट असणार डिस्टिंग्विश बिटवीन आयसोथर्मल प्रोसेस अँड ॲडियाबॅटिक प्रोसेस. तर ह्या एक लेवलचे क्वेश्चन्स विचारू शकतात. दॅट्स अ डिस्टिंग्विश्ड मध्ये डिस्टिंग्विश बिटवीन आयसोथर्मल अँड ॲडियाबॅटिक प्रोसेस and distinguish with respect to the that's their terms. म्हणजे आता आपण जो पार्ट पाहतोय त्यामध्ये आयसोथर्मल मध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट आहे, तर इकडे टेम्परेचर इज नॉट कॉन्स्टंट. ॲडियाबॅटिक मध्ये क्यू इज इक्वल टू 0 आहे, हिअर इज क्यू नॉट इक्वल टू 0. अँड देन मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. ठीक आहे, तर जनरली तुम्हाला 2 मार्क्ससाठी 2 मार्कला विचारत ना, 4 पॉईंट ठेवायचे रेडी आपण. ठीक आहे. What will happen to internal energy if work is done by the system? Just 1 मार्कला. इंटरनल एनर्जी डिक्रीज होणार आहे का इंटरनल एनर्जी वाढणार आहे? ओके, वेदर इट इज डिक्रीजेस और वेदर इट इज इंक्रीजेस, जस्ट स्टेट दिस फॅक्टर. इफ वर्क इज डन बाय द सिस्टीम, जर का वर्क केलं सिस्टीमनं तर इंटरनल एनर्जी काय होते? इंटरनल एनर्जी डिक्रीजेस. इंटरनल एनर्जी काय होते? डिक्रीज होते. नोट करून ठेवा, हा महत्वाचा पार्ट आहे. इंटरनल एनर्जी डिक्रीजेस म्हणजे चेंज इन इंटरनल एनर्जी काय असेल? निगेटिव्ह असेल. राईट फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. हा एक क्वेश्चन 2 मार्क्ससाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. राईट फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस फॉर 2 मार्क. ओके, फीचर्स नोट करायचे 2 मार्क्ससाठी 4 पॉईंट्स. राईट द कंडिशन फॉर मॅक्झिमम वर्क डन बाय द सिस्टीम. मॅक्झिमम वर्क डन साठी तुम्हाला नोट करायचं आहे कंडिशन्स. व्हॉट आर द कंडिशन्स फॉर मॅक्झिमम वर्क डन? अँड देर आर द दॅट्स इम्पॉर्टंट 4 कंडिशन्स. तर त्या नोट करा आपण, 2 मार्क्स मिळतील. कन्व्हर्जन ऑफ कार्बन इंटू कार्बन डायऑक्साइड कॅन नॉट परफॉर्म द वर्क गिव्ह रिझन. कार्बन इंटू कार्बन डायऑक्साइड वर्क होणार नाही. दॅट्स डब्ल्यू इज इक्वल टू 0. अँड देन हाऊ टू ओके दॅट्स डिफाईन दिस वन. डब्ल्यू इज इक्वल टू मायनस डेल्टा NG/RT. बरोबर, असं नोट करायचं. आणि नंतर कार्बन प्लस O2 2 गिव्ह द CO2. कार्बन सॉलिड स्टेट मध्ये ऑक्सिजन गॅसेस, CO2 गॅसेस. चेंज इन नंबर ऑफ मोल्स डेल्टा NG इज इक्वल टू N2 मायनस N1. मग नंबर ऑफ मोल्स गॅसेस किती? प्रोडक्ट 1, 1 मायनस 1 0. मग डेल्टा NG 0, देअरफॉर दिस इज 0 RT ना, मग दिस इज अ 0, देअरफॉर वर्क डन इज 0. ओके, तर ह्या पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. नेक्स्ट इज अ क्लासिफाय द फॉलोइंग प्रॉपर्टीज इनटू इंटेन्सिव्ह अँड एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. तर इंटेन्सिव्ह आणि एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज आहे ह्या तुम्हाला क्लासिफाय करायच्या. क्लासिफाय द फॉलोइंग प्रॉपर्टीज इनटू इंटेन्सिव्ह अँड एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. प्रेशर इज अ इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. डेन्सिटी इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. वर्क एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. हीट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. ह्या 2 प्रॉपर्टीज आहे, वर्क आणि हीट. ह्या एक्सटेन्सिव्ह आहे, दिस इज एक्सटेन्सिव्ह. दिस इज एक्सटेन्सिव्ह. आणि हा प्रेशर इंटेन्सिव्ह आहे, दिस इज इंटेन्सिव्ह. डेन्सिटी इंटेन्सिव्ह. तर ह्या पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. डिफाईन द रिव्हर्सिबल प्रोसेस. जस्ट डिफाईन करा रिव्हर्सिबल प्रोसेस. क्वेश्चन 1 मार्क आहे. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन. मी सांगितलं डेफिनेशनचा पार्ट आहे, हा एक इम्पॉर्टंट आहे. डिफाईन 1 मार्कला डेफिनेशन विचारतील. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी जस्ट डिफाईन करा, 1 मार्कला विचारतील हा क्वेश्चन. तर हे 2 क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, कंबशन आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून पुढे आता याचे काही MCQs आहे. तर दीज आर द क्वेश्चन्स. MCQs क्वेश्चन आहे, हे सर्व बोर्डमध्ये विचारले प्रिव्हियस इयर MCQs क्वेश्चन.
तर दीज आर द प्रिव्हियस बोर्ड आज क्वेश्चन्स आहे MCQ लेवलला. तर ओके, तर हे MCQ सॉल्व करा आपण. तर यामध्ये ॲब्सॉर्ब द दॅट्स 640 जूल ऑफ हीट, म्हणजे Q दिलाय तुम्हाला, Q इज इक्वल टू वर्क दिलाय W इज इक्वल टू आणि चेंज इन इंटरनल एनर्जी दॅट इज द डेल्टा U इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स तुम्ही वापरू शकता, डेल्टा इज इक्वल टू Q प्लस W. Okay, question solving. Substitute the value, we'll get the answer. Okay, which of the following is an intensive property? Intensive property कोणता आहे? Density, viscosity, viscosity, internal energy extensive आहे. Surface tension, mass, mass तो extensive, volume extensive आहे. Number 1. Okay, if that's a 55 liter ATM of work is obtained when 1 mole of ideal gas is compressed isothermally from volume. Volume V1 दिले, this is volume V2 आहे. ओके, देन जर का तुम्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला तर विल गेट द आन्सर. द प्रोसेस इन विच द व्हॅल्यू ऑफ डेल्टा यू इज 0. डेल्टा यू कधी 0 असेल? टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर. इफ टेम्परेचर कॉन्स्टंट आयसोथर्मल. ठीक आहे, तर हे क्वेश्चन एक सॉल्व करू शकता. अ सिस्टीम ॲब्सॉर्ब द 6 किलो जूल ऑफ हीट दॅट्स ॲब्सॉर्ब आहे Q पॉझिटिव्ह घ्यायला लागेल. Q पॉझिटिव्ह. वर्क दिलंय तुम्हाला, वर्क ऑन सराउंडिंग म्हणजे निगेटिव्ह वर्क असेल. चेंज इन इंटरनल एनर्जी, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. इझी क्वेश्चन आहे थर्मोडायनामिक्सचे. कॅल्क्युलेट द वर्क डन ड्युरिंग द रिॲक्शन. रिॲक्शन मध्ये वर्क डन विचारलंय, तर वर्क डन हाऊ टू कॅल्क्युलेट? W इज इक्वल टू मायनस डेल्टा NG/RT. ओके, तर दिस इज द मायनस आणि मग याच्यामध्ये गॅसेस आहे. हा लिक्विड टेकन ॲज अ 0. इफ यू सॉल्व दिस विल गेट द आन्सर. आणि आन्सर किलो जूल मध्ये चेक करा आपण. Calculate the work done during the reaction represented by. Same question आहे, W is equal to delta NG/RT वापरायचे आणि solve the question. Liquid state आहे, liquid state taken as a 0, liquid state taken as a 0. Gases product 2 आहे, 2 minus 3 that's 1. Okay, minus 1 will get the answer. Next is the enthalpy change. Enthalpy change for the chemical reaction. The enthalpy change for the chemical reaction, solid to liquid आहे, तर this is known as a fusion. Solid to liquid असेल तर काय म्हणतात त्याला? फ्युजन. The work done during the isothermal reversible expansion, 2 moles of an ideal gas, helium gas दिलाय, volume V1 आहे, this is volume V2 आहे, प्रेशर पण दिलेला आहे, प्रेशर that's 1 bar, and then रिव्हर्सिबल W चं इक्वेशन वापरायचं आहे. W इज इक्वल टू मायनस P डेल्टा दॅट्स मायनस P डेल्टा V. इफ यू यूज दिस इक्वेशन विल गेट द आन्सर. देन MCQs इझी MCQs आहे, तर दीज आर द MCQs. नेक्स्ट MCQs नंतरचे काही न्यूमेरिकल्स, बोर्डचे न्यूमेरिकल्स आहे. हा, नेक्स्ट इज द न्यूमेरिकल्स. प्रिव्हियस बोर्ड आस्क क्वेश्चन्स न्यूमेरिकल्स. तर अंडर द न्यूमेरिकल सेक्शन, so this is also that's one of the question, that's a 300 mole of perfect gas occupies 13 liter आहे. calculate the work done आणि work done joule मध्ये isothermally against the constant pressure 0.2 atm. W is equal to minus P external delta V. हा फॉर्म्युला वापरा, सबस्टिट्यूट करा, व्हॅल्यू विल गेट द आन्सर. isothermal and reversible W max हा फॉर्म्युला वापरा. इनटू व्हॅक्यूम हा सॉल्व्ह करायची गरज नाही. व्हॅक्यूम मध्ये वर्क काय असतं? 0. व्हॅक्यूम मध्ये वर्क काय असतं? 0. W इज इक्वल टू 0 का? बिकॉज P एक्सटर्नल प्रेशर इज इक्वल टू 0. नेक्स्ट, कॅल्क्युलेट द डेल्टा H0 फॉर द फॉलोइंग रिएक्शन. हिज लॉ ऑफ कॉन्स्टंट समेशन आहे. इक्वेशन अरेंज करायचे तुम्हाला. इक्वेशन कॅन बी ऍडेड, मल्टिप्लाइड, सबस्ट्रॅक्टेड बाय अल्जेब्रिक इक्वेशन विल गेट द आन्सर. तर हा इक्वेशन सॉल्व करू शकता. इक्वेशनला मल्टिप्लाय करायचं आहे, डिवाइड करायचं, ओके, रिव्हर्स करायचं आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन से नंबर 3. 1 मोल ऑफ गॅस एक्सपांड 3 लिटर अगेन्स्ट द कॉन्स्टंट प्रेशर. ओके, लिटर एटीएम, जूल आणि कॅलरीज मध्ये विचारलंय. तर लिटर एटीएम, तर क्वेश्चन कसं सॉल्व करायचं आहे? W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल डेल्टा V. P एक्सटर्नल डेल्टा V. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. आता याच्यामध्ये लिटर एटीएम मध्ये आन्सर भेटेल. लिटर एटीएम, 1 लिटर एटीएम. पण आता 1 लिटर एटीएमचा हाऊ मच जूल? तर दिस इज अ 101.325 जूल.
इफ यू मल्टिप्लाय बाय 101.325 विल गेट द जूल मध्ये. आणि कॅलरीज मध्ये काय करायला लागेल, तर ह्या जूलला डिवाइड करायचं 4.184, जूल डिवाइडेड बाय 4.184, तर विल गेट द आन्सर कॅलरीज. तर तुम्हाला आन्सर कशात मिळेल, कॅलरीज मध्ये मिळेल. ठीक आहे, तर हे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट आहे, तर हा एक क्वेश्चन पहा, पुढचा एक क्वेश्चन आहे. Calculate the carbon chlorine bond enthalpy for the following reaction. तर कार्बन क्लोरीन बॉन्ड एन्थॅल्पी आहे, तर ही कॅल्क्युलेट करायची आपल्याला. तर कार्बन क्लोरीन बॉन्ड एन्थॅल्पीच्या व्हॅल्यूज गिवन आहे. तर त्यामध्ये दॅट्स रिॲक्टंट बॉन्ड मायनस प्रोडक्ट बॉन्ड. तर दिस इज डेल्टा एच इक्वल टू समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ रिॲक्टंट बॉन्ड्स मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट बॉन्ड. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. कॅल्क्युलेट द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन. तर स्टँडर्ड एन्थॅल्पी विचारली, हीच लॉ वापरायचं आहे तुम्हाला. इक्वेशन जस्ट मॉडिफाय करायचे, इक्वेशन ॲडेड करा, नंतर सबस्ट्रॅक्ट करा अल्जेब्रिक इक्वेशन टाईप, देन विल गेट द आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन, कॅल्क्युलेट द डेल्टा एच नॉट फॉर द रिॲक्शन बिटवीन इथिन अँड वॉटर टू फॉर्म इथिल अल्कोहोल. इथिन प्लस वॉटर टू फॉर्म इथिल अल्कोहोल फ्रॉम द फॉलोइंग डेटा. आणि देन डज द कॅल्क्युलेटेड डेल्टा एच रिप्रेझेंट द एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ लिक्विड इथेनॉल. हा एक क्वेश्चन सॉल्व्ह करायचं आहे. तर तुम्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू शकता, रिॲक्शन नोट करा, अँड देन दॅट्स द समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ रिॲक्टंट. कॅल्क्युलेट द स्टँडर्ड एन्थॅल्पी. Calculate the standard enthalpy of combustion of that's acetic acid to form the following data. तर combustion करायचे, that's acetic acidचं combustion, then to form the that's a different product, आणि त्यामध्ये CO2 waters आहे. तर तुम्हाला स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ combustion विचारलंय. समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ रिॲक्टंट. हा क्वेश्चन 3 मार्कला आहे. Calculate the internal energy change at 298 Kelvin temperature. So that's the delta U तुम्हाला विचारलंय. Temperature 1 mole of ammonia if the enthalpy change at constant pressure आहे, given R value given आहे. Question 3 marks numerical आहे. So this is very important question. 5 moles helium expand isothermally and reversibly. Isothermally reversibly. Pressure is also given. P1, that's a P1, this is P1, this is P2. Okay, calculate the work done, change in internal energy and heat absorbed during the expansion. Okay, question July 2018, 3 marks of question. Yeah, very important question. Calculate the work done in the following reaction. The work done विचारलंय 50 degree centigrade ला, आणि स्टेट वेदर द वर्क डन इज ऑन द सिस्टीम और बाय द सिस्टीम. तर वर्क कशा असणार, ऑन द सिस्टीम और बाय द सिस्टीम. तर हाऊ टू कॅल्क्युलेट द वर्क, W इज इक्वल टू मायनस डेल्टा NGRT. ओके, देन तर यामध्ये गॅसेस आहे, तर गॅसेस हाऊ मच रिॲक्टंट दॅट्स अ प्रोडक्ट, डेल्टा NG इज इक्वल टू N2 मायनस N1, and so the N2 1 minus this is the 1.5 minus become plus, म्हणजे वर्क इज डन ऑन द सिस्टीम असेल, ऑन द सिस्टीम कॉम्प्रेशन. तर कॉम्प्रेशन वर्क असणार आहे. तर हा एक क्वेश्चन करा, दिस इज IMP क्वेश्चन. द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन ऑफ फॉर्मल्डिहाइड इज गिवन, हाऊ मच हीट विल बी इव्हॉल्व इन द फॉर्मेशन ऑफ 22 ग्रॅम ऑफ CO2. तर इथे तुम्हाला 22 ग्रॅम ऑफ CO2 आहे, त्याचे मोल कन्वर्ट करायला लागतील, आणि मोल कन्वर्ट झाल्यानंतर देन मग तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर हा एक क्वेश्चन सॉल्व्ह करा. कॅल्क्युलेट द वर्क डन बाय द फॉलोइंग केमिकल रिॲक्शन. तर वर्क डन विचारलं, स्टेट वर्क इज डन ऑन द सिस्टीम और बाय द सिस्टीम. हाऊ टू सॉल्व, W इज इक्वल टू मायनस डेल्टा NGRT. ओके, त्यामध्ये डेल्टा NG म्हणजे काय, चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस, प्रोडक्ट अँड रिॲक्टंट. तर हा तर सॉलिड आहे, सॉलिडचं टेकन ॲज अ 0. ठीक आहे, म्हणजे हाऊ टू सॉल्व, दिस इज अ डेल्टा NG इज इक्वल टू N2 minus N1, number of moles of gases product minus number of moles of gases reactant.
देन हा क्वेश्चन सॉल्व करा आपण. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दॅट्स अ न्यूमेरिकल, दॅट्स अ प्रिव्हियस बोर्ड आज क्वेश्चन मध्ये पास सो मेनी न्यूमेरिकल्स विचारले गेलेत. तर हा क्वेश्चन मार्च 2020 चा क्वेश्चन आहे. तर कॅल्क्युलेट द एन्थॅल्पी चेंज फॉर द फॉलोइंग रिएक्शन. तर एन्थॅल्पी चेंज काय असेल, दॅट्स N2 गॅसेस प्लस थाईस H2 गॅसेस टू फॉर्म टॉईस NH3 आणि देन तुम्हाला बॉन्ड एन्थॅल्पीज गिवन आहे. तर हाऊ टू कॅल्क्युलेट द दॅट्स एन्थॅल्पी चेंज ऑफ द रिएक्शन. याच्यामध्ये दॅट्स एन्थॅल्पी चेंज ऑफ द रिएक्टंट बॉन्ड मायनस प्रोडक्ट बॉन्ड. देन तुम्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. नेक्स्ट इज द डेटा. तर याच्यामध्ये डेटा गिवन आहे रिएक्शन. कॅल्क्युलेट द डेल्टा एच फॉर द फॉलोइंग रिएक्शन. हा क्वेश्चन हिज लॉनी सॉल्व करायचा आहे. हिज लॉ ऑफ कॉन्स्टंट समेशन, हिज लॉ. अल्जेब्रिक इक्वेशन कॅन बी ॲडेड सबस्ट्रॅक्टेड जस्ट लाईक दिस वन. इक्वेशन मॉडिफाय करायचे तुम्हाला. मॉडिफाय करताना इक्वेशन ॲड करा, इक्वेशन रिव्हर्स करा, मल्टिप्लाय करा, विल गेट दिस टार्गेटेड इक्वेशन अँड विल गेट द आन्सर. Next is 2.8 into 10 raised to minus 2 kg of nitrogen expand isothermally and reversibly. Okay, isothermal reversibly W max. This is W max expression वापरायचं आपल्याला. त्यानंतर टेम्परेचर गिवन आहे, प्रेशर गिवन आहे, वर्क ऑल्सो गिवन, फायनल प्रेशर विचारलाय म्हणजे P2 विचारलंय P2 and this is the pressure as the P1. Okay, how to solve? This is the P1 by P2. Okay, W max equal to minus 2.303 nRT log to the base 10 of the P1 divided by P2. Then तुम्ही value substitute करा, will get the answer. 2 moles of an ideal gas expanded isothermally and reversibly. Same case है W max. W max is equal to minus 2.303 nRT log to the base 10 of the V2 divided by V1. So this is the volume V1 है and this is volume V2 है. Temperature also given 300 temperature है. Then calculate the work done. Work done विचारले. क्वेश्चन सोपा है, September 2021 चा है. नेक्स्ट क्वेश्चन, कॅल्क्युलेट द स्टँडर्ड एन्थॅल्पी. हा क्वेश्चन सप्टेंबर 2021 चा आहे. कॅल्क्युलेट द स्टँडर्ड एन्थॅल्पी आणि स्टँडर्ड एन्थॅल्पी विचारले. बॉन्ड एन्थॅल्पीज आर गिवन. बॉन्ड एन्थॅल्पीज गिवन असेल तर रिएक्टंट मायनस प्रोडक्ट, समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ रिएक्टंट मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ प्रोडक्ट. नेक्स्ट क्वेश्चन, so this is the question asked in September 2021. In a particular reaction 2 kilojoule heat is released by the system and 6 kilojoule work is done on the system. Calculate the delta U. Then solve the question. Delta U is equal to Q plus W. So that's a 2 kilojoule heat is released. Therefore the Q is equal to negative, minus घ्यायला again, and 6 kilojoule work done on the system. On the system, that is the positive. This is the W is equal to positive plus 6 kilojoule, and this is the that's the minus 2 kilojoule. And then if you solve this, okay, value substitute केला, I will get the answer. That's delta U. Direct answer मिळेल. क्वेश्चन 1 मार्कला हा. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये 1 मार्कचा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कॅल्क्युलेट द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ मिथॅनॉल फ्रॉम द फॉलोइंग डेटा. and then इक्वेशन गिवन आहे तुम्हाला. तर these are the 3 equations are given. जस्ट इक्वेशन मॉडिफाय करायचे अकॉर्डिंग टू हिज लॉ, आणि हिज लॉ नुसार इक्वेशन मॉडिफाय करा. पहिल्यांदा सुरुवातीला इक्वेशन नोट करा, आहे CH3OH मिथॅनॉल बद्दलचं फॉर्मेशन नोट करायचंय. आणि देन म्हणजे फॉर्मेशन म्हणजे असं नोट करायचं CH3OH लिक्विड, देन टू फॉर्म कशापासून तयार होणार आहे, कार्बन. कार्बन कोण असेल, ग्राफाइट. कार्बन ग्राफाइट सॉलिड स्टेट मध्ये, कार्बन ग्राफाइट किंवा सॉलिड स्टेट. ठीक आहे, कार्बन इन द सॉलिड स्टेट प्लस हायड्रोजन दॅट्स टॉइस H2 गॅसेस आणि प्लस एक ऑक्सिजन आहे ना, 1/2 O2 गॅसेस. तर दिस इज द रिक्वायर्ड इक्वेशन. तर हे रिक्वायर्ड इक्वेशन पाहिजे तुम्हाला. तर हे बाकीचे इक्वेशन मॉडिफाय करायचे 1 2 3 अकॉर्डिंग टू हिज लॉ. इक्वेशन कॅन बी मल्टिप्लाय ॲडेड सबस्ट्रॅक्टेड. हा क्वेश्चन ओके दोनदा विचारलाय, मार्च 2022 ला पण आणि जुलैला पण.
3 मार्कला. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट IMP क्वेश्चन. तर प्लीज हा एक क्वेश्चन तयारी करा आपण. 1 mole of an ideal gas expanded isothermally and reversibly from the 10 liter to 15 liter. Volume is given 10 liter. Next V2 15 liter. Temperature also given. Calculate the work done. Formula W max. तर W max चा फॉर्म्युला वापरा. We'll get the answer. Okay, this is very easy questions. केमिकल थर्मोडायनामिक्स हा चॅप्टर भरपूर इझी चॅप्टर आहे. तर तुम्हाला याचे आउट ऑफ मार्क्स पण मिळतील. याच्यानंतर अजून जे आता हे सर्व दॅट्स प्रिव्हियस इयर बोर्डचे क्वेश्चन झालेत. अजून काही एक्स्ट्रा क्वेश्चन एक देतो मी आपल्याला, तर ते एक सॉल्व्ह करा आपण, म्हणजे विल गेट द मॅक्झिमम स्कोर. ठीक आहे. तर दुसरे क्वेश्चन्स कोणते असेल? हां, तर व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन्समध्ये पण हे क्वेश्चन एक घ्या. याचे आन्सर्स नोट केलेत पाहिजे मी. तर यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स एक एक मार्क्सचे. तर 1 मार्क्सचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन. अँड इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी अमंग द फॉलोइंग इज. तर यांच्यापैकी इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी कोणती असणार? टेम्परेचर इज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तर यांचे आन्सर्स पण नोट केलेत. ओके. द व्हॅल्यू ऑफ 1 डेसिमीटर क्यूब बार दॅट्स 10⁻²2 जूल. 10⁻² जूल म्हणजे किती असेल? 100 जूल असेल. ओके, प्लीज चेक करा आपण. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? Next question. The work done in the that's a decimeter cube bar when 150 ml of ethylene gas and the 150 ml of HCl gas were allowed to react at the 1 bar pressure. तर सो सिंपल क्वेश्चन आहे हा एक. तर तुम्हाला सॉल्व करायचा आहे. W इज इक्वल टू दॅट्स मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V अँड द चेंज इन व्हॉल्यूम इज गिवन. ओके, दॅट्स प्रेशर इज ऑल्सो गिवन आणि वर्क डन विचारलंय. तर तुम्ही हा सॉल्व करू शकता 0.15 ला. ठीक आहे, चेक करा आपण सर्वजण. द वर्क डन इन व्हॅक्यूम वेन द 300 millimoles ऑफ एन आयडियल गॅस एक्सपांड अंटिल इट्स व्हॉल्यूम इज इन्क्रीज बाय दॅट्स अ प्रेशर. तर वर्क डन व्हॅक्यूम मध्ये विचारलंय, तर सॉल्व करायची पण गरज नाही. व्हॅक्यूम मध्ये वर्क किती असतो? 0. व्हॅक्यूम इन व्हॅक्यूम वर्क इज 0 कारण W मॅक्स काय? ओके, एक्सटर्नल प्रेशर 0 असतो. फॉर आयसोथर्मल प्रोसेस टेम्परेचर कॉन्स्टंट असेल. तर टेम्परेचर कॉन्स्टंट डेल्टा U इज इक्वल टू 0. म्हणजे फॉर डेल्टा U इज इक्वल टू Q प्लस W ना, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. तर W इज इक्वल टू मायनस Q. फॉर अन आयसोकोरिक प्रोसेस. तर हे क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर एक नोट करून घ्या आपण. आयसोकोरिक प्रोसेस. तर आयसोकोरिक प्रोसेसमध्ये डेल्टा V इज इक्वल टू 0. व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट. व्हॉल्यूम कॉन्स्टंट, चेंज इन व्हॉल्यूम 0. The change in internal energy reaction when 2 kilojoule heat is released by system, 6 kilojoule work is done on the system. The according to mathematical equation of first law of thermodynamics, delta U is equal to Q plus W. If you substitute the value, we will get the answer plus 4 kilojoule. So this is very important question. The question MCQs मध्ये तुम्हाला एक एक मार्क ला असतील. Write the expression. This is the 1 mark question, very short answer question. राइट द एक्सप्रेशन टू कॅल्क्युलेट द मॅक्झिमम वर्क डन. मॅक्झिमम वर्क डन आहे, फक्त जस्ट फॉर्म्युला नोट करायचा 1 मार्कला. W मॅक्सचा फॉर्म्युला. W max is equal to only just writing the formula will get the 1 mark. Write the mathematical relationship between the delta H and delta U during the formation of 1 mole of CO2 under the standard state condition. CO2 चं फॉर्मेशन करायचे तुम्हाला गॅसेस स्टेट मध्ये आणि कार्बन प्लस O2 आहे. मग डेल्टा एच आणि डेल्टा यू मधलं रिलेशन नोट करायचे आणि देन अकॉर्डिंग टू इक्वेशन मॉडिफाय करायचे. विल गेट द 1 मार्क. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ वॉटर -286 किलोजूल पर मोल. कॅल्क्युलेट द एन्थॅल्पी चेंज फॉर फॉर्मेशन ऑफ 0.1 kg ऑफ वॉटर. 0.1 kg ऑफ वॉटरला सॉल्व करायचंय. देन हा क्वेश्चन 1 मार्क साठी, कारण हार्डली 2 स्टेप मध्ये क्वेश्चन सॉल्व होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे राइट द एक्सप्रेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर अन आयसोथर्मल प्रोसेस. तर एक्सप्रेशन फक्त नोट करायचं. ओनली राइट द एक्सप्रेशन फॉर 1 मार्क. आयसोथर्मल प्रोसेस साठी आयसोथर्मल टेम्परेचर कॉन्स्टंट आहे.
what is the sign? Okay, sign convention, that's a sign convention when work is done on the system by the surrounding. On the system by the surrounding, work is positive. Work as in positive. एवढंच नोट करायचं आहे. W is equal to positive. Very short answer question, hardly 1 to 2 words or single line. Write the expression showing the relationship between the enthalpy change and internal energy change for gaseous phase reaction. So delta H equal to delta U plus, that's delta NGRT. Delta NGRT. तर हे नोट करू शकता आपण. तर this is the expression. Calculate the enthalpy of formation of HCl if bond enthalpy is given. यांच्या bond enthalpy is given आहे. तर तुम्हाला enthalpy of formation विचारलंय. Always remember bond enthalpy is given. Summation of enthalpy of reactant bonds minus summation of enthalpy of product bonds. Define the terms. So this is very important definition. Standard enthalpy of combustion and sublimation. I think ह्या तुम्हाला एक्झामला असू शकतात बोर्ड साठी. So this is very important. Standard enthalpy of combustion, standard enthalpy of sublimation. State and explain his law of constant summation. तर हा भरपूर क्वेश्चन विचारला गेलाय. तर ह्या क्वेश्चनची तयारी करून ठेवा. राईट द फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस. रिव्हर्सिबल प्रोसेसचे फीचर्स. ओनली राईट द फीचर्स. आता 2 मार्क्स साठी 4 पॉइंट नोट करू शकता. Derive the expression pressure volume work. Pressure volume work म्हणजे W is equal to minus P external into delta V. So this is the expression. The expression तुम्ही derive करू शकता. The enthalpy change of the following reaction. Enthalpy change आहे, bond enthalpy is given आहे, bond enthalpy is given आहे तुम्हाला. The same formula वापरायचा आहे तुम्हाला. That's the summation of enthalpies of reactant bond minus summation of enthalpies of product bonds. Calculate the standard enthalpy of combustion. Okay, combustion विचारले, standard enthalpy of combustion. त्यासाठी तुम्हाला रिएक्शन नोट करायला लागेल आणि त्यांच्या प्रत्येकाच्या व्हॅल्यूज गिवन आहे. तर यस, दॅट्स अ समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ रिएक्टंट. या व्हॅल्यू तुम्ही सबस्टिट्यूट केला, विल गेट द आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन आहे डिफाइन अँड आयसोलेटेड सिस्टीम. ते 3 मार्कचे क्वेश्चन येऊ शकतात. 3 मार्कच्या क्वेश्चन मध्ये आयसोलेटेड सिस्टीम त्याची डेफिनेशन आहे जस्ट, आणि त्यानंतर 3 moles of an ideal gas are expanded isothermally. This is volume is given V1 and this is volume 2, V2 is given. Pressure is given, calculate the work done. The formula वापरायचा आहे W is equal to minus P external delta V. If you use this formula, we'll get the answer. Define enthalpy of fusion. तर हा एक क्वेश्चन so many times विचारला गेलेला आहे. Enthalpy of fusion and derive expression for maximum work. तर एक्सप्रेशन आहे डेरिवेशनचा पार्ट आहे हा, मॅक्झिमम वर्क. डिराइव द एक्सप्रेशन फॉर इरिव्हर्सिबल वर्क. इरिव्हर्सिबल म्हणजे काय? W इज इक्वल टू हेच एक्सप्रेशन, दिस इज इरिव्हर्सिबल एक्सप्रेशन. आणि W मॅक्स, मॅक्झिमम वर्क म्हणजे W मॅक्स. नेक्स्ट इज द डिराइव द रिलेशनशिप बिटवीन आयसोकोरिक प्रोसेस. तर आयसोकोरिक प्रोसेस साठी काय असेल? व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट. व्हॉल्यूम कॉन्स्टंट तर वर्क 0 असेल. तर हे एक्सप्रेशन नोट करायचं आहे. डिफाइन स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन. जस्ट डेफिनेशन आहे, डेफिनेशन फॉर 1 मार्क. हा एक न्यूमेरिकल क्वेश्चन आहे. 0.22 किलोग्राम ऑफ CO2 कॉम्प्रेस आयसोथर्मल रिव्हर्सिबली. W max चा फॉर्म्युला वापरायचा आहे. W max. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू, विल गेट द आन्सर. डिफाइन द फॉलोइंग टर्म. तर ह्या डेफिनेशन एक इम्पॉर्टंट आहे. डिफाइन द फॉलोइंग टर्म्स मध्ये enthalpy of vaporization, just define. Enthalpy of combustion, just only define it. And why work done in vacuum 0? Work done vacuum 0 का? कारण external pressure 0 असतो. So the W is equal to minus P external into delta V. That's the external pressure 0, work 0. तर हार्डली 2 स्टेप मध्ये नोट करायचं तुम्हाला. ओके, नेक्स्ट क्वेश्चन्स मध्ये न्यूमेरिकल्स. तर लॉंग आन्सर मध्ये न्यूमेरिकल्स येतील पर्टिक्युलरली. तर न्यूमेरिकल्स मध्ये डिफाइन द फॉलोइंग टर्म. एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन आणि एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. तर ॲटोमायझेशन म्हणजे काय आणि एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, जस्ट डिफाइन इट. नेक्स्ट कॅल्क्युलेट द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन इन ऑफ लिक्विड मिथेनॉल फ्रॉम द फॉलोइंग डेटा. तर लिक्विड मिथेनॉल आहे. तर लिक्विड मिथेनॉल आय थिंक हा पण क्वेश्चन भरपूर विचारलाय, बरोबर का? हाच क्वेश्चन आहे की जो 2022 मध्ये विचारला गेलाय, जुलै ॲज वेल ॲज मार्च. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आहे
Define the following term: enthalpy, bond enthalpy आणि enthalpy of ionization. दोन्ही डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. कॅल्क्युलेट द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ द रिॲक्शन. रिॲक्शन गिव्हन आहे, तुम्हाला दोन रिॲक्शन्स दिलेले आहे, त्यामध्ये अकॉर्डिंग टू हिज लॉ सॉल्व्ह करायचे, इक्वेशन मॉडिफाय करायचे, म्हणजे इक्वेशन रिव्हर्स करायचे किंवा इक्वेशन मल्टिप्लाय करायचे. विल गेट द आन्सर. हाऊ मच हीट इज इव्हॉल्व व्हेन 12 ग्रॅम ऑफ CO रिॲक्ट विथ NO2 अकॉर्डिंग टू रिॲक्शन. स्टोचिओमेट्री वापरा यामध्ये. CO किती दिला याच्यामध्ये 4 मोल आहे. 12 ग्रॅमचे हाऊ मच मोल कन्वर्ट करा आणि देन NO2 चे मोल कन्वर्ट करा. विल गेट द आन्सर. नेक्स्ट हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. राईट अँड ऍप्लिकेशन ऑफ हिज लॉ. तर हिज लॉचे ऍप्लिकेशन्स आहे, एकच ऍप्लिकेशन आहे, तेवढंच नोट करायचं 1 मार्कला. आणि डज द फॉलोइंग रिॲक्शन रिप्रेझेंट द थर्मोकेमिकल इक्वेशन. ही रिॲक्शन थर्मोकेमिकल आहे का? यस, दिस इज थर्मोकेमिकल इक्वेशन. का? कारण बिकॉज द रिॲक्शन इज बॅलन्स. नेक्स्ट इज द एन्थॅल्पी चेंज. एन्थॅल्पी राईट, ओके, राईट साईडला नोटेड आहे अलॉंग विथ देअर साइन, पॉझिटिव्ह निगेटिव्ह वॉट एव्हर मे बी. येस, दिस इज द थर्मोकेमिकल इक्वेशन. क्लासिफाय द फॉलोइंग इंटू एक्सटेन्सिव्ह अँड इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. एक्सटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह विचारले तर प्रेशर इंटेन्सिव्ह, व्हॉल्यूम एक्सटेन्सिव्ह, मास एक्सटेन्सिव्ह, टेम्परेचर इंटेन्सिव्ह. डिफाईन स्टेट फंक्शन अँड राईट द 2 एक्झाम्पल्स. स्टेट फंक्शन म्हणजे काय, त्याचे 2 एक्झाम्पल्स तुम्हाला नोट करायचे. ठीक आहे, तर हा एक पार्ट आहे यामध्ये. तर एवढे क्वेश्चन्स आहे पहा, दीज आर द इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. नेक्स्ट अजून काही क्वेश्चन्स यामध्ये, काही क्वेश्चन्स आहे. तर हे क्वेश्चन तुमच्या याच्यातले टेक्स्टबुक मधले पण काही क्वेश्चन्स असतील, तर ते क्वेश्चन्स आहे. अ गॅस इज अलाउड टू एक्सपांड इन अ वेल इन्सुलेटेड कंटेनर. तर इन्सुलेटेड कंटेनर आहे, इन्सुलेटेड म्हणजे Q0 आहे. जर का Q0 असेल तर वर्क किती असेल. ठीक आहे, तर सॉल्व्ह करू शकता. द एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ ऑल एलिमेंट्स इन द स्टँडर्ड स्टेट. स्टँडर्ड स्टेट असेल तर ती 0 असते, करेक्ट. आणि देन एक्झोथर्मिक, विच ऑफ द फॉलोइंग इज एक्झोथर्मिक रिॲक्शन. तर खालीपैकी एक्झोथर्मिक रिॲक्शन कोणती. ओके, त्यानंतर दॅट्स 6.24 ग्रॅम इथेनॉल वेपराइज सप्लाइंग हीट आहे, एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन. ठीक आहे, तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट हा क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. विच ऑफ द फॉलोइंग आर नॉट अ स्टेट फंक्शन. स्टेट फंक्शन नाही. ओके, तर यामध्ये स्टेट फंक्शन म्हणजे पाथ फंक्शन. तर हीट आणि काय W म्हणजे हे दोन्ही काय पाथ फंक्शन आहे. दीज आर द पाथ फंक्शन. 1 आणि 2 म्हणजे सेकंड आणि थर्ड. सेकंड थर्ड बी ऑप्शन आहे. ठीक आहे, त्यानंतर काय बॉन्ड एन्थॅल्पीज इज गिवन. एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन विचारले. आणि इफ द बॉन्ड एन्थॅल्पी इज गिवन, ऑलवेज राईट द फॉर्म्युला फॉर summation of enthalpies of reactant minus summation of enthalpies of the product. Okay, त्यानंतर next is a comment on the no work is involved in expansion of gas in vacuum. Vacuum मध्ये वर्क होत नाही, no work, because in vacuum external pressure 0. External pressure is 0, there is no work done. State the first law of thermodynamics. ओके, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स जस्ट स्टेटमेंट आहे आणि ओनली राईट द स्टेटमेंट. तर इथे फक्त तुम्हाला स्टेटमेंटच नोट करायचं आहे. देन स्टेटमेंटसाठी तुम्हाला 2 मार्क्स मिळतील. नेक्स्ट आहे व्हॉट इज द एन्थॅल्पी ऑफ फ्युजन. एन्थॅल्पी ऑफ फ्युजन जस्ट डिफाईन इट. तुम्ही डिफाईन करा, 1 मार्क मिळेल. व्हॉट इज स्टँडर्ड स्टेट ऑफ सबस्टन्स. स्टँडर्ड स्टेट ऑफ सबस्टन्स इज द मोस्ट स्टेबल स्टेट ऑफ द सबस्टन्स. Most stable state of the substance is the standard state of the substance at constant temperature and constant pressure. Calculate the reaction enthalpy. Reaction enthalpy from data on the bond enthalpy. How will you calculate? Write the formula. Summation of enthalpies of product bond, reactant bonds minus summation of enthalpies of product bonds. Reactant minus product. What is the standard enthalpy of combustion? Just define it. Give one example. Enthalpy atomization, just define it, 1 example. Obtain the expression work done in chemical reaction. Work done chemical reaction, W is equal to minus delta NGRT. Just derive this formula, obtain the expression. Derive the expression pressure volume work, W is equal to minus P external into delta V. This is the expression pressure volume work. What is intensive property? Just define why the density is intensive property. Because density is equal to mass divided by volume.
and mass and volume both are extensive properties, so the density is the intensive property. The ratio of the two extensive properties always intensive properties, so the density is the intensive. Define the expression for maximum work. maximum work W max expression है, derivation है W max is equal to. Obtain the relationship between delta H and delta U for gas phase reaction. gas phase reaction ला इक्वेशन काय, तर ते इक्वेशन असेल डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U प्लस डेल्टा NGRT. माहिती ना, हे एक्सप्रेशन तुम्हाला वापरायचं आहे, जस्ट डिराइव करायचंय, ते तुम्ही डिराइव करू शकता. स्टेट हिज लॉ ऑफ कॉन्स्टंट समेशन, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. इलुस्ट्रेट विथ एन एक्झाम्पल. ओके ठीक आहे, काही गरज नाही. स्टेट ऍप्लिकेशन, ऍप्लिकेशन इम्पॉर्टंट आहे. स्टेट हिज लॉ ऑफ कॉन्स्टंट समेशन अँड जस्ट वन ऍप्लिकेशन. ठीक आहे, तर हे क्वेश्चन्स आहे त्यामध्ये. तर दीज आर द इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. ठीक आहे, तर एवढे क्वेश्चन्स यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे इन द थर्मोडायनॅमिक्स. आणि थर्मोडायनॅमिक्सचा जो दुसरा पार्ट आहे, तर ॲक्च्युली थर्मोडायनॅमिक्समध्ये दोन पार्ट आहे. एकामध्ये काय फर्स्ट लॉ, नंतर दुसऱ्यामध्ये स्पॉन्टॅनिटीचा पार्ट आहे. तर आता स्पॉन्टॅनिटीच्या पार्टमध्ये म्हणजे एंट्रॉपीच्या पार्टमध्ये, तर तिथे काय करायचं आहे तुम्हाला पहा. तर दीज आर द क्वेश्चन्स. तर यामध्ये राईट द कंडिशन फॉर स्पॉन्टेनियस अँड नॉन स्पॉन्टेनियस रिॲक्शन, फ्री एनर्जी चेन गिव्स फ्री एनर्जी. देन डेल्टा G इज इक्वल टू निगेटिव्ह फॉर स्पॉन्टेनियस रिॲक्शन. स्पॉन्टेनियसला डेल्टा G निगेटिव्ह असते आणि नॉन स्पॉन्टेनियसला डेल्टा G काय असते, पॉझिटिव्ह असते. एक टेबल आहे माहिती ना, तर टेबल प्लॉट करायचं आहे. आणि एन्थॅल्पीच्याच पण व्हॅल्यू, लो टेम्परेचर हाय टेम्परेचर, बरोबर का, कधी स्पॉन्टेनियस बिलो अबव. डिफाईन एंट्रॉपी, जस्ट एंट्रॉपी डिफाईन करायचं. नंतर सेकंड लॉ थर्मोडायनॅमिक्स, हा एक इम्पॉर्टंट आहे. थर्ड लॉ नका करू आपण, थर्ड लॉची गरज नाही, नका करू थर्ड लॉ, हा पण नका करू. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काय, राईट ऍप्लिकेशन ऑफ स्टँडर्ड मोलर एंट्रॉपी, हा पण नका करू. नंतर गिब्स एनर्जी, हा करा आपण, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. गिब्स एनर्जी चेंज अँड रिॲक्शन इक्विलिब्रियम, तर हा एक इम्पॉर्टंट आहे, हा विचारतील तुमच्याकडे आता. ठीक आहे, तर गिब्स, ओके, गिब्स स्टँडर्ड एनर्जी चेंज अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट, डिराइव द रिलेशन, किंवा रिलेशन नोट करा 2 मार्कला. अँड डिराइव द रिलेशन डेल्टा G, म्हणजे हाच एक जो वर दिलेला क्वेश्चन आहे तोच हा आहे. हे दोन्ही क्वेश्चन सारखेच आहे. मी पहा कधी वेगवेगळ्या एक्झामला विचारले क्वेश्चन्स आहे. क्वेश्चन 6 आणि क्वेश्चन 7 सेम आहे. ठीक आहे, तर हेच करायचे आपलं, हे क्वेश्चन सॉल्व्ह करा, मी तुम्हाला पेपरला आउट ऑफ स्कोर असेल. अजून यामध्ये पार्ट, यामध्ये एक मिनिट फक्त, की हा एक क्वेश्चन त्यामध्ये. हां, त्यानंतर MCQs क्वेश्चन. तर MCQs क्वेश्चन मध्ये, तर ओके, डेल्टा S इज गिवन, डेल्टा H इज ऑल्सो गिवन. ॲट व्हॉट टेम्परेचर डज द रिॲक्शन टर्न्स नॉन स्पॉन्टेनियस. तर कोणत्या टेम्परेचर रिॲक्शन स्पॉन्टेनियस असेल, तर जस्ट तुम्ही डेल्टा G कॅल्क्युलेट करा, डेल्टा G. आणि डेल्टा G तर ॲट इक्विलिब्रियम 0 असणार आहे, मी दोघांचा रेशो घ्या, डेल्टा H डिवायडेड बाय डेल्टा S. आता दोन्ही व्हॅल्यू निगेटिव्ह आहे, त्यामुळे अबाउट टेम्परेचर बिलो टेम्परेचर रिॲक्शन बिकम स्पॉन्टेनियस. हा पण क्वेश्चन पहा, सेम क्वेश्चन आहे. डेल्टा H अँड डेल्टा इज गिवन, ॲट व्हॉट टेम्परेचर रिॲक्शन बिकम स्पॉन्टेनियस टू नॉन स्पॉन्टेनियस. इफ एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन, वेपरायझेशन गिवन आहे, तुम्हाला एंट्रॉपी ऑफ वेपरायझेशन विचारलंय. ठीक आहे, अमॉंग द फॉलोइंग आयडेंटिफाय द क्रायटेरियम फॉर प्रोसेस टू बी इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियमला रिॲक्शन कधी असेल, तर फॉर इक्विलिब्रियम रिॲक्शन डेल्टा S टोटल इज इक्वल टू 0. तर रिॲक्शन काय असेल, इक्विलिब्रियम असेल. फॉर द रिॲक्शन Cl2 गॅसेस टॉईस Cl, यासाठी डेल्टा H पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय असेल. ठीक आहे, तर हा एक क्वेश्चन आपण सॉल्व्ह करा. आता यामध्ये किती, दॅट्स डेल्टा G, म्हणजे एंट्रॉपी इन्क्रीज होणार आहे, एंट्रॉपी पॉझिटिव्ह, चेंज इन एंट्रॉपी पॉझिटिव्ह. तर दिस इज पॉझिटिव्ह, दिस इज पॉझिटिव्ह, म्हणजे 2 ऑप्शन तर रूल आउट झाले. ओके, देन दिस इज द, दॅट्स द बॉन्ड. ओके, बॉन्ड रिक्वायर्ड, दिस इज एन्थॅल्पी पॉझिटिव्ह असेल फर्स्ट. ठीक आहे, absolute entropy of solid, liquid and gases can be determined by. The absolute entropy कशी calculate होते, by using the formula. So this is the formula, standard entropies.
ठीक आहे, तर हा एक क्वेश्चन आहे, तर हा नका करू आपण. ठीक आहे, हा क्वेश्चन करा आपण. अ सबस्टन्स विच शोज द हायेस्ट एंट्रॉपी. कोणत्या सबस्टन्सची एंट्रॉपी हायेस्ट असेल? गॅसेस. गॅसेस स्टेटची एंट्रॉपी काय असते? हायेस्ट असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेक्स्ट न्यूमेरिकल क्वेश्चन्स आहे. तर न्यूमेरिकल मध्ये एक्सप्लेन विथ रिझन द साइन कन्व्हेन्शन्स डेल्टा एस इन द फॉलोइंग रिएक्शन. डेल्टा एसचं साइन काय असेल? चेंज इन एंट्रॉपी. तर दिस इज द नंबर ऑफ मोल्स 3 4 4 to 2 आहे. इथे एंट्रॉपी निगेटिव्ह असेल. एंट्रॉपी काय असेल? निगेटिव्ह, कारण रँडमनेस डिक्रीज झालाय. आणि येस, गॅसेस टू सॉलिड हिअर इट इज ऑल्सो निगेटिव्ह, रँडमनेस डिक्रीजेस. या दोन्ही केसमध्ये डेल्टा एस व्हॅल्यू काय? निगेटिव्ह आहे, कारण दोन्ही केसमध्ये रँडमनेस डिक्रीज झालाय. रँडमनेस डिक्रीज झालाय म्हणजे चेंज इन एंट्रॉपी निगेटिव्ह आहे. ठीक आहे, तर हे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता आपण. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ डेल्टा एस सराउंडिंग फॉर द फॉलोइंग रिएक्शन. आणि डेल्टा ची व्हॅल्यू गिवन आहे, डेल्टा एस ऑल्सो गिवन आहे. हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तर हा एक सॉल्व्ह करा. न्यूमेरिकल क्वेश्चन आहे, 3 मार्क्ससाठी न्यूमेरिकल आहे. नेक्स्ट, डिटरमाइन वेदर द रिएक्शन विथ द फॉलोइंग डेल्टा एस अँड डेल्टा एस व्हॅल्यू स्पॉन्टेनियस ऑर नॉन स्पॉन्टेनियस आणि एक्झोथर्मिक. करेक्ट, तर हा एक क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकता. ओके, व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. Then next question, determine whether the following reaction is exothermic or endothermic and spontaneous or non-spontaneous for the given data. Then यासाठी पण delta H is value also given, entropy is given, at temperature also given. Then if you substitute the value, we will get the answer. Then next question, determine whether. तर हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. आता हा एक क्वेश्चन आपण चांगला सॉल्व्ह करा. फॉर द रिएक्शन N2O4 to form the twice NO2 gases, delta H value given, entropy is given, at what temperature the reaction will be spontaneous. तर कोणत्या टेम्परेचर रिएक्शन स्पॉन्टेनियस असेल? डेल्टा H divided by delta S, change in enthalpy, change in entropy, will get the answer. Okay, so this is very important questions. Next question. तर हा जो चॅप्टर आहे, ह्या चॅप्टरमध्ये अजून जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे, तर ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पहा कोणकोणते असतील. MCQs क्वेश्चन नंबर 1 MCQs. तर MCQs क्वेश्चन मध्ये that's the correct thermodynamical condition for the spontaneous reaction at all temperature. At all temperature हा reaction कोणती spontaneous असेल? In which of the following entropy of the system decreases? Entropy of system where it is decreases. Standard enthalpy of formation of methanol. हा एक क्वेश्चन सॉल्व करा. हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर these are the important questions.
Answer the following in the one sentence मध्ये. State second law of thermodynamics in terms of entropy. तर हा एक क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. If the enthalpy change of the reaction delta H, how will you calculate the entropy of the surrounding? Just write the formula. Comment on spontaneity of reaction for which delta H is positive, delta S is negative, delta H positive, delta S negative, and then okay, what is the spontaneity of the reaction? Obtain the relationship between delta G of a reaction and equilibrium constant. Just write the relation. Relation note करायचे, only relation. What is entropy? Give its units. The entropy म्हणजे काय? Definition. Write the definition for entropy and write their unit. This is for one. Okay, that's 1 to 2 marks. Obtain the relationship between delta G and delta S total. हा एक important question आहे. This is very important question. आणि comment on the spontaneity of the reaction. तर reaction ची spontaneity काय असेल? तर ह्या सेक्शन मधून क्वेश्चन असे ना, आता कारण हा क्वेश्चन लास्ट टाइम डिलीटेड क्वेश्चन होते डिलीटेड सेक्शन मध्ये, पण आता इथे जास्त क्वेश्चन येतील. त्यामुळे लास्ट इयर मध्ये जो डिलीटेड पार्ट होता, प्लीज त्याची तयारी चांगली करा आपण, कारण त्याच्यावर तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन विचारतात. ठीक आहे, तर एवढे क्वेश्चन्स आहे पहा यामध्ये. दीज आर द क्वेश्चन्स इन द केमिकल थर्मोडायनामिक्स. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, नेक्स्ट पार्ट इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये. नेक्स्ट इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये तर इलेक्ट्रोकेमिस्ट्री चॅप्टर मध्ये इम्पॉर्टंट आहे स्टेट द क्लोरस लॉ. तर क्लोरस लॉ स्टेटमेंट साठी इम्पॉर्टंट आहे, कारण तो भरपूर वेळा विचारला गेलाय. क्लोरस लॉ, स्टेट क्लोरस लॉ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ पॉइंट. सो मेनी टाइम्स पहा, दिस इज 1 2 3 4 टाइम्स विचारलाय क्वेश्चन. हा व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. Write mathematical expression. So this is very important question. Mathematical expression, molar conductivity and solution at infinite dilution. Write the mathematical expression. Just तुम्हाला mathematical expression note करायचं. Molar conductivity. Molar conductivity lambda is equal to 1000 K divided by C. Define cell constant. This is also important question for 1 mark. Define cell constant. Define molar conductivity. तर हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. जस्ट मोलर कंडक्टिव्हिटी डिफाइन करायची, लक्ष द्या. रेझिस्टिव्हिटी डिफाइन करायचे, जस्ट डिफाइन द फॉलोइंग टर्म्स. सेल कॉन्स्टंट डबल विचारला हा क्वेश्चन. राईट द युनिट अँड डिफाइन मध्ये पण विचारला. इथे युनिट मध्ये विचारला, इथे डिफाइनला विचारलाय, त्यामुळे हा क्वेश्चन रिपीट होऊ शकतो. हा पण रिपीट झालाय. राईट द वन ऍप्लिकेशन ऑफ क्लोरस लॉ ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन्स. Write the relationship between molar conductivity and conductivity of the solution. मी आता सांगितलं molar conductivity is equal to 1000 K divided by C. Capital lambda is equal to 1000 K divided by C. ठीक आहे, जस्ट डेरिवेशन टाइप आहे, डेफिनेशन आहे काही काही, आणि डेरिवेशनचा थोडा पार्ट आहे. ओके, तर हे तुम्ही नोट करू शकता आणि सॉल्व करा क्वेश्चन्स. त्यानंतर न्यूमेरिकलचे क्वेश्चन्स आहे. तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मध्ये MCQs मध्ये मोलर कंडक्टिव्हिटी कटायन अनायन गिव्हन आहे. मोलर कंडक्टिव्हिटी ओके BA सॉल्ट विचारलंय तुम्हाला. ठीक आहे, SI युनिट ऑफ सेल कॉन्स्टंट. सेल कॉन्स्टंटचं SI युनिट काय असणार आहे? पर मीटर. पर मीटर इज द SI युनिट ऑफ द सेल कॉन्स्टंट. ठीक आहे, तर हा पार्ट MCQs मध्ये. त्यानंतर न्यूमेरिकल. न्यूमेरिकल मध्ये सो मेनी टाइम्स न्यूमेरिकल विचारले तर ह्या चॅप्टरचे प्रिव्हियस बोर्ड मध्ये भरपूर न्यूमेरिकल आहे, तर न्यूमेरिकल जास्त करायचे तुम्हाला. रेजिस्टन्स गिव्हन आहे, कंडक्टिव्हिटी ऑफ द सेल. रेजिस्टन्स, दिस इज रेजिस्टन्स, दिस इज कंडक्टिव्हिटी. व्हॉट इज सेल कॉन्स्टंट? सेल कॉन्स्टंट विचारलाय, तुम्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. रेजिस्टन्स ऑफ कंडक्टिव्हिटी सेल फिल्ड विथ. तर तुम्हाला कंडक्टिव्हिटी रेजिस्टन्स दिलेला आहे, कॅल्क्युलेट द कंडक्टिव्हिटी, मोलर कंडक्टिव्हिटी विचारलंय. ओके, सॉल्व करू शकता इक्वेशन. कंडक्टिव्हिटी ऑफ द सोल्युशन इज ऑल्सो गिव्हन, रेजिस्टन्स गिव्हन आहे. नंतर तुम्हाला लेंथ दिलेले, लेंथ L दिलेले, कॅल्क्युलेट द क्रॉस सेक्शन एरिया ऑफ द इलेक्ट्रोलाइट. सेल कॉन्स्टंट थ्रू कॅल्क्युलेट करायचं. एक्सप्लेन द कंडक्टिव्हिटी. कंडक्टिव्हिटी गिव्हन आहे, व्हॉट इज मोलर कंडक्टिव्हिटी? मोलर कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू 1000 K डिवाइडेड बाय C. फॉर्म्युला यूज करा, विल गेट द आन्सर. 0.5 molar NaOH solution offer resistance given a conductivity cell given cell constant विचारते, calculate the molar conductivity.
सेम फॉर्म्युला वापरायचा आहे 1000 K डिवायडेड बाय C. मोलर कंडक्टिविटी 1000 K डिवायडेड बाय C, सेम फॉर्म्युला. Here also the 1000 K divided by C, same formula, conductivity K is equal to. पहा एकाच पॅटर्नचे क्वेश्चन असतात हा, लक्षात घ्या. बोर्डमध्ये सेम पॅटर्नचे क्वेश्चन्स न्यूमेरिकल येतात. 8 नंबर याच्यामध्ये हा क्वेश्चन तर 2020 मध्ये विचारलाय. मोलर कंडक्टिविटी 1000 K डिवायडेड बाय C, फॉर्म्युला फिक्स आहे, एकच फॉर्म्युला वापरायचा आहे. मोलर कंडक्टिविटी इज गिवन, ॲसिटिक ॲसिड आहे, डिग्री ऑफ डिसोसिएशन, नंतर मोलर कंडक्टिविटी दॅट्स कॉन्सन्ट्रेशन. डिग्री ऑफ डिसोसिएशनचा फॉर्म्युला वापरा, विल गेट द आन्सर. ओके, याच्याबरोबर अजून काही क्वेश्चन देतो मी तुम्हाला. ते क्वेश्चन्स कोणते पहा. त्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मध्ये क्लोरस लॉ इज ॲप्लिकेबल फॉर द सोल्युशन ॲट इन्फिनाइट डायल्युशन. SI युनिट ऑफ कंडक्टिविटी, आन्सर गिवन आहे मी, तर जस्ट रीड करा आपण एकदा दोनदा. इन केस ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट द ग्राफ कोणता असेल, इट इज नॉट अ लिनियर. द मोलर कंडक्टिविटी अँड कंडक्टिविटी व्हॅल्यू चेंज होऊ शकतात. ह्या व्हॅल्यू चेंज होऊन क्वेश्चन रिपीट होऊ शकतात. व्हॉट इज मोलर कॉन्सन्ट्रेशन, मोलर कंडक्टिविटी इज गिवन, फॉर्म्युला 1000 K डिवायडेड बाय C, सेम फॉर्म्युला वापरायचा आहे. गिव SI युनिट ऑफ रेझिस्टिव्हिटी, SI युनिट ऑफ रेझिस्टिव्हिटी तुम्हाला नोट करायचं आहे. राईट द इक्वेशन दॅट शोज द रिलेशनशिप बिटवीन मोलर कंडक्टिविटी अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन. जस्ट रिलेशन नोट करा, रिलेशन फॉर 1 मार्क, ओनली रिलेशन. नेक्स्ट क्वेश्चन, राईट ॲप्लिकेशन्स ऑफ क्लोरस लॉ. तर हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हा विचारते ना एक्झाममध्ये तुम्हाला. क्लोरस लॉचं ॲप्लिकेशन. व्हॉट इज सेल कॉन्स्टंट, राईट इट्स SI युनिट. तर तुम्हाला सेल कॉन्स्टंट म्हणजे काय, त्याचं SI युनिट नोट करायचं आहे. तर हा पण एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. स्टेट क्लोरस लॉ ऑफ इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ पॉईंट्स. एवढेच क्वेश्चन करा आपण, जे क्वेश्चन मी आता देतोय तेवढेच क्वेश्चन सॉल्व्ह करा या 3 चॅप्टरचे. इवन काल पण मी 3 चॅप्टरचे क्वेश्चन दिलेत, ते 3 चॅप्टरचे क्वेश्चन, आज 3 चॅप्टरचे क्वेश्चन, एवढेच सॉल्व्ह करा, तुमचं बोर्ड आउट ऑफ असेल. यापेक्षा व्यतिरिक्त काहीच क्वेश्चन नसणार आहे. Okay, give the main difference between the electrolytic conductivity and molar conductivity with respect to concentration. Just mean that's one difference. Draw the diagram. Conductivity सेलची डायग्राम ड्रॉ करायची. 1 मार्क हा क्वेश्चन 2 मार्कला येऊ शकतो किंवा 1 मार्कला पण येऊ शकतो, कारण डायग्राम एकदम शॉर्ट यायची. कंडक्टिविटी सेलची डायग्राम. राईट द रिलेशनशिप बिटवीन इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टिविटी अँड मोलर कंडक्टिविटी. जस्ट रिलेशन नोट करायचे, दॅट्स लॅम्बडा इज इक्वल टू 1000 K डिवायडेड बाय द C. ओके, दिस इज द इक्वेशन. कॅल्क्युलेट द मोलर कंडक्टिविटी, 0 कॉन्सन्ट्रेशन आहे, आयन्स दिले तुम्हाला, कॅल्शियम क्लोराइड NaCl, व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. नेक्स्ट मध्ये अजून बाकीचे क्वेश्चन्स आहे. त्यामध्ये व्हॉट इज सेल कॉन्स्टंट. तर जस्ट सेल कॉन्स्टंट म्हणजे काय, त्याची एक डेफिनेशन करा आपण. व्हॉट इज सेल कॉन्स्टंट. राईट द रिलेशनशिप बिटवीन कंडक्टिविटी, मोलर कंडक्टिविटी अँड युनिट ऑफ मोलर कंडक्टिविटी. तर हे क्वेश्चन आहे, सोपे क्वेश्चन्स आहे. पहा, तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल, हेच क्वेश्चन तुमच्या युनिट टेस्टमध्ये असेल कॉलेज लेवलला. राईट द इफेक्ट ऑफ डायल्युशन ऑफ द सोल्युशन ऑन द कंडक्टिविटी. तर तुमच्या कॉलेजमध्ये जेवढ्या पण टेस्ट झाल्या असेल आतापर्यंत, तर नियरली हेच क्वेश्चन असतात. व्हॉट इज क्लोरस लॉ ऑफ इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन्स. तर जस्ट डिफाईन करायचे, व्हॉट इज, हाऊ इट इज युजफुल टू ऑब्टेन द मोलर कंडक्टिविटी ॲट 0 कॉन्सन्ट्रेशन अँड एक्सप्लेन विथ द एक्झाम्पल. व्हॉट इज सेल कॉन्स्टंट. हा क्वेश्चन सो मेनी टाइम्स है, इट युनिट्स है, अँड हाऊ इट इज डिटरमाइन एक्सपेरिमेंटली. सेल कॉन्स्टंट डेफिनेशन, युनिट. MCQs. तर MCQs मध्ये 2 solution have the ratio of their concentration 0.4 and 0, that's a conductivity ratio 0.216. Ratio of their molar conductivity how much.
तर हा एक क्वेश्चन सॉल्व्ह करा आपण. ऑन डायल्युटिंग द सोल्युशन ऑफ एन इलेक्ट्रोलाइट, तर सोल्युशन डायल्यूट केल्यानंतर काय होणार आहे, मोलर कंडक्टिव्हिटी इंक्रीजेस, डिक्रीजेस और बोथ डिक्रीजेस, इंक्रीजेस. 1 that's a Simon meter square per mole is equal to which of the following expression represent the molar quantity of aluminum sulfate. तर aluminum twice aluminum पाहिजे आणि thrice sulfate पाहिजे. Where it is written, this is the answer. ठीक आहे, तर एवढे क्वेश्चन याचे विचारले गेलेत कंडक्टिव्हिटीचे क्वेश्चन्स आहे. म्हणजे जो स्टार्टिंगचा पार्ट आहे ना, स्टार्टिंग पार्ट ॲज अ कंडक्टिव्हिटी, त्या कंडक्टिव्हिटीमध्ये हे क्वेश्चन्स विचारले गेलेत. नंतर नंबर 2 पार्टमध्ये इलेक्ट्रोलायसिसचा पार्ट आहे. इलेक्ट्रोलायसिस, इलेक्ट्रोलायटिक सेल इलेक्ट्रोलायसिस. तर इलेक्ट्रोलायसिसमध्ये असे लहान लहान न्यूमेरिकल विचारतील, कारण त्यामध्ये फॅरेडेज लॉज आहे. फॅरेडेज लॉज ऑफ फर्स्ट इलेक्ट्रोलायसिस, सेकंड ऑल्सो. त्यामध्ये नंबर 1, व्हॉट इज द रेशो ऑफ व्हॉल्युम्स ऑफ हायड्रोजन ऑक्सिजन लिबरेटेड ड्युरिंग इलेक्ट्रोलायसिस. वॉटरसाठी नोट केलंय, तर त्यासाठी रेशो किती असेल. नेक्स्ट येथे हा एक क्वेश्चन करा आपण. राईट द फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी लिबरेट टू 12 ग्रॅम ऑफ हायड्रोजन. तर दिस इज न्यूमेरिकल क्वेश्चन, MCQs. द चार्ज ऑफ हाऊ मेनी कूलम्स रिक्वायर्ड टू डिपॉझिट 1 ग्रॅम ऑफ सोडियम metal from the sodium ion. 96500 coulombs correspond to charge on how many electrons. So this is the 96500, 1 mole. How much? 1 mole, 6.022 into 10 raised to 23 electrons. On calculating the strength of current in ampere, current दिलाय तुम्हाला, टाइम दिलेला आहे, देन तुम्हाला विचारलाय स्ट्रेंथ, करंट विचारलाय. तर करंट इज इक्वल टू दॅट्स झेड. ओके, दॅट्स क्यू इज इक्वल टू झेड इंटू IT, बरोबर ना. तो कुलम्स तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता आणि त्याच्यानंतर दॅट्स अ करंट इन एम्पियर मध्ये पण मिळेल. ऑन पासिंग द 1.5 फॅरेडे चार्ज, नंबर ऑफ मोल्स ऑफ ॲल्युमिनियम डिपॉझिटेड. हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, हा एक करा आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर हे सर्व न्यूमेरिकल दॅट्स MCQs बेसला क्वेश्चन विचारतात, लहान लहान क्वेश्चन्स आहे. नेक्स्ट दॅट्स न्यूमेरिकल. न्यूमेरिकल मध्ये दॅट्स अ फर्स्ट लॉ, सेकंड लॉ ऑफ इलेक्ट्रोलायसिस मध्ये. इन इलेक्ट्रोलायटिक ऑफ सिल्वर नायट्रेट सोल्युशन 0.7 सिल्वर डिपॉझिटेड, कॅल्क्युलेट द क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी रिक्वायर्ड इन कूलम्स. तर मोलर मास इज गिवन आहे. क्वेश्चन 2 मार्क्सचा न्यूमेरिकल आहे. तर हे क्वेश्चन 2-2 मार्क्समध्ये विचारतात. हे क्वेश्चन रिपीट होतात, व्हॅल्यू चेंज होतात फक्त, लक्ष द्या. 20 ग्रॅम कॅल्शियम आहे, हाऊ मच इलेक्ट्रिसिटी इन फॅरेडे, आणि 40 ग्रॅम ॲल्युमिनियम फ्रॉम द मोल्टन Al2O3. आणि त्यांचे दोघांचे पण तुम्हाला मोलर मास गिवन आहे. हाऊ मेनी फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी आर रिक्वायर्ड टू प्रोड्यूस द 13 ग्रॅम ऑफ ॲल्युमिनियम फ्रॉम ॲल्युमिनियम क्लोराइड. हाऊ मेनी फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी. हाऊ मच क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी इन कूलम्स रिक्वायर्ड टू डिपॉझिट द 1.34 into 10 raised to -3 किलोग्राम ऑफ सिल्वर. सिल्वर नायट्रेट सोल्युशन इज गिवन. How many farads of electricity are required to produce 6 gram magnesium from magnesium chloride? Question, important question. हे क्वेश्चन विचारतील तुम्हाला, सेम क्वेश्चन असेल. To convert the copper 2+ to copper, what quantity of farads of electricity is required? Calculate the quantity of electricity required to deposit 0.2 mole of sodium metal during electrolysis of the fused sodium chloride. हे क्वेश्चन सॉल्व करा सर्व आपण. हा एक ओके, 2-2 मार्क्सचे क्वेश्चन्स आहे. 2 मार्क्सच्या क्वेश्चन मध्ये विचारतील. हा क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन मार्च 2022 ला विचारलाय. सेम पॅटर्न क्वेश्चन आहे, फक्त व्हॅल्यू चेंज झाल्यात. हाऊ मेनी मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन रिक्वायर्ड टू रिडक्शन 2 मोल्स ऑफ झिंक Zn2+2 झिंक. हाऊ मेनी फॅरेडेज, किती फॅरेडेज पाहिजे, तर 4 मोल पाहिजे, 4 फॅरेडे पाहिजे. मार्च 2022 2 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे. ओके, हे क्वेश्चन सेम पॅटर्न मध्ये रिपीट होतात आणि फक्त व्हॅल्यू चेंज होतात, हा लक्षात द्या. ओनली व्हॅल्यू चेंज, द क्वेश्चन्सचा पॅटर्न असून तो सेम असतो. तर प्लीज आपण सॉल्व करताना ते करा. हा नेक्स्ट क्वेश्चन आहे MCQs मध्ये. काही प्रॅक्टिसचे क्वेश्चन देतो मी आपल्याला.
तर दिस इज द ड्युरिंग इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl विच आर द फॉलोइंग स्टेटमेंट करेक्ट. तर कोणते स्टेटमेंट करेक्ट असणार हे MCQ जस्ट प्रॅक्टिस म्हणून रीड करून ठेवा. When the molten ionic compounds is electrolyzed, a metal is formed. तर निगेटिव्ह इलेक्ट्रोडला मेटल तयार होतं. हा तर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. हा तर भरपूर CET मध्ये पण विचारला गेला क्वेश्चन आहे. ठीक आहे. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये हा एक क्वेश्चन घ्या. नेम द प्रोसेस बाय विच द वॉटर प्रोड्यूस हायड्रोजन गॅस ॲट कॅथोड ड्युरिंग इलेक्ट्रोलायसिस ऑफ द ॲक्वस NaCl. तर ॲक्वस NaCl ला तर कोणती प्रोसेस असेल. ठीक आहे. तर हा एक क्वेश्चन आपण नोट करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये ओके व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये ड्रॉ द नीट लेबल डायग्राम ऑफ इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज NaCl. तर ही IMP या लक्षात. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आय थिंक तुमच्या एक्झामला ही डायग्राम येऊ शकते. डायग्राम 2 मार्क्स साठी. ड्रॉ नीट अँड लेबल डायग्राम ऑफ इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज NaCl. ह्या चॅप्टरमध्ये डायग्रामचा काही पार्ट आहे, त्यापैकी ही एक वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट डायग्राम आहे. तर प्लीज ही डायग्रामची प्रॅक्टिस करा आपण. व्हॉट इज द मास ऑफ कॉपर मेटल प्रोड्यूस कॅथोड ड्युरिंग इलेक्ट्रोलायसिस. ओके क्वेश्चन न्यूमेरिकल सॉल्व करा. हाऊ मेनी फॅरेडेज. पण हा क्वेश्चन विचारलाय ना. तर हा क्वेश्चन विचारला गेला हाऊ मेनी मोस ऑफ इलेक्ट्रॉन. हा या वर्षी विचारला गेला म्हणजे लास्ट इयरला 2022 ला. राईट द नेट सेल रिएक्शन इन्व्हॉल्व इन इलेक्ट्रोलायसिस ऑफ द ॲक्वस NaCl. तर हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. राईट द मॅथमॅटिकल फॉर्म्युला फॉर मोल रेशो. तर हा 1 मार्कला विचारता येऊ शकेल क्वेश्चन. 1 मार्कला मोल रेशो मध्ये. अँड देन दिस इज द न्यूमेरिकल. आय थिंक मला वाटतं हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हा एक येऊ शकेल तुम्हाला न्यूमेरिकल. तर प्लीज हे क्वेश्चनची तयारी करा. हा एक महत्त्वाचा क्वेश्चन न्यूमेरिकल आहे. ठीक आहे. एक्सप्लेन कन्स्ट्रक्शन वर्किंग इन टर्म्स ऑफ सेल रिएक्शन रिझल्ट फ्यूज NaCl. तर हा 4 मार्कचा ब्रॉड क्वेश्चन येऊ शकेल. ठीक आहे. तर याची एक तयारी करून ठेवा आपण. ओके फ्यूज NaCl त्याचे डायग्राम पण येईन त्यामध्ये. त्यानंतर अजून काही क्वेश्चन्स यामध्ये. राईट द इलेक्ट्रोड रिएक्शन्स. जस्ट इलेक्ट्रोड रिएक्शन तुम्हाला विचारतील. राईट द इलेक्ट्रोड रिएक्शन ड्युरिंग इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन KCl. तर मोल्टन KClच्या इलेक्ट्रोड रिएक्शन जस्ट पण तुम्हाला NaClच्या माहिती आहे. राईट द इलेक्ट्रोड रिएक्शन फॉर इलेक्ट्रोलायसिस ऑफ ॲक्वस NaCl. तर हा एक क्वेश्चन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. तर हे क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये विचारते. ठीक आहे. तर एवढे क्वेश्चन्स आहे इलेक्ट्रोलायटिक सेलवरले. ठीक आहे. तर दिस इज द क्वेश्चन बेस्ड ऑन द इलेक्ट्रोलायटिक सेल. ओके नेक्स्ट जो पार्ट आहे तर तो पार्ट यामध्ये डॅनियल सेल मधला आहे. तर डॅनियल सेल व्होल्टिक सेल तो पार्ट आहे. हा चॅप्टर भरपूर मोठा पण आहे आणि इम्पॉर्टंट आहे. वेटेज पण आहे 6 to 8 मार्क्सचं वेटेज आहे या चॅप्टरला. इम्पॉर्टंट चॅप्टर आहे हा. तर त्यामध्ये इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा पार्ट. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये आता राहतो तो कोणता डॅनियल सेल व्होल्टिक सेल आणि गॅल्व्हॅनिक सेलमध्ये. तर ड्रॉ द नीट अँड लेबल डायग्राम ऑफ ड्राय सेल. तर यामध्ये डायग्राम इम्पॉर्टंट आहे. तर ह्या चॅप्टरमध्ये सो मेनी डायग्राम्स आहे. तर डायग्रामचा पार्ट करा. त्यापैकी एक डायग्राम शुअर आहे तुम्हाला. कन्फर्म 1 डायग्राम आउट ऑफ द 6 डायग्राम. टोटल 6 डायग्राम आहे. त्यापैकी एक डायग्राम तुम्हाला असेल 2 मार्कला. तर ड्राय सेल आहे. ड्राय सेलची डायग्राम आहे. राईट द सेल रिएक्शन इन लीड स्टोरेज बॅटरी. लीड स्टोरेज बॅटरी म्हणजे लीड ॲक्युम्युलेटर ड्युरिंग डिस्चार्ज. डिस्चार्ज आहे. चार्जिंग डिस्चार्जिंगच्या वेगळ्या रिॲक्शन आहे. क्वेश्चन प्रॉपर रीड करा आणि फक्त डिस्चार्जच्याच रिॲक्शन लिहायच्यात तुम्हाला. ड्रॉ नीट लेबल डायग्राम ऑफ लीड स्टोरेज बॅटरी. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. हा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकेल डायग्राम. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. राईट इलेक्ट्रोड. कारण ओके हा पार्ट लास्ट इयरमध्ये हा डिलेटेड होता. ओके डिलेटेड सिलेबसमध्ये पण हा तुम्हाला ओके हा क्वेश्चन येऊ शकेल. राईट इलेक्ट्रोड रिॲक्शन नेट सेल रिॲक्शन फ्युएल सेल. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. फ्युएल सेल. फ्युएल सेल इम्पॉर्टंट आहे. व्हॉट आर फ्युएल सेल.
राईट कॅथोड अँड ॲनोड रिॲक्शन इन द फ्युएल सेल. तर फ्युएल सेलच्या कॅथोड ॲनोडच्या रिॲक्शन नोट करायच्यात. रेफरन्स इलेक्ट्रोड. व्हॉट इज द रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे काय, तो एक मार्क करा आपण. रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे कोणता, तर त्याचं बेस्ट एक्झाम्पल प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे SHE. कोण आहे, SHE. तर SHE म्हणजे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. तर आपल्याला SHE बद्दल नोट करायचं आहे. ठीक आहे, त्याची डायग्राम करायची आहे. नंतर कन्स्ट्रक्ट द लेबर डायग्राम. तर याच्यामध्ये हा पूर्ण राईटचा पार्ट आहे. हा SHE ची डायग्राम आहे आणि लेफ्ट साईडला झिंक डीप इन द झिंक सल्फेट नोट करायचं आहे. ठीक आहे, तर डायग्राम ड्रॉ करताना हा एक विचार करायचा आहे, कन्स्ट्रक्ट द लेबर डायग्राम. ड्रॉ द नीट लेबर डायग्राम. हे करू नका, नाही हे कॅलोमेल नाही तुम्हाला. ठीक आहे, हां, तर हे एक नोट करायला लागेल तुम्हाला. हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. फॉर ॲप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. ते एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हा पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. डेल्टा जी, तर हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट करा. त्यानंतर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, सेल पोटेन्शियल इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी व्हाय. तर जस्ट तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे व्हाय इट इज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. नेक्स्ट क्वेश्चन आहे दॅट्स कॅन कॉपर सल्फेट सोल्युशन बी स्टोर इन आयर्न व्हेसल. तर ह्या क्वेश्चनचा आन्सर 2 मार्क्समध्ये नोट करायचं आहे अकॉर्डिंग टू द दॅट्स रेडॉक्स पोटेन्शियल. त्यानंतर प्रोटेक्ट द मेटल, नाही हे काय नका करू, हा नका क्वेश्चन करू. नस्ट इक्वेशन, हा इम्पॉर्टंट आहे. राईट द नस्ट इक्वेशन, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. अँड द टर्म्स इन्व्हॉल्व इन इलेक्ट्रोकेमिकल सिरीज, दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. त्यानंतर हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेलची डायग्राम आहे पहा, दिस इज डायग्राम, ड्रॉ द डायग्राम. SHE हा तर विचारला गेलाय लास्ट इयरमध्ये, हा येऊ शकेल तुम्हाला. H2O2 फ्युएल सेल. डिफाईन करोजन, हे काय नका करू, करोजन नाही का करू. हा क्वेश्चन पहा, सप्टेंबर 2021 ला विचारलाय. राईट द व्हॅल्यू ऑफ, याची व्हॅल्यू किती असेल, तर याची व्हॅल्यू असते 0.056 किंवा 590. ठीक आहे, तर ही व्हॅल्यू असते व्होल्टमध्ये, किंवा 0.06 लिहिले तरी चालते. सॉल्ट ब्रिजचे फंक्शन्स, तर हे एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, सॉल्ट ब्रिज फंक्शन. आणि राईट द सेट रिप्रेझेंटेशन ऑफ स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, हा एक मार्कला विचारता येऊ शकेल, विचारला हा जुलै 2022 ला. स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड म्हणजे SHE. जस्ट रिप्रेझेंटेशन, सेल नोटेशन रिप्रेझेंटेशन. ठीक आहे, तर एवढे पहा, हा क्वेश्चन यामध्ये इन्क्लुडेड आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट MCQ लेवलचे क्वेश्चन. तर MCQज मध्ये क्वेश्चन असतात सेल पोटेन्शियलचे, पर्टिक्युलरली द क्वेश्चन बेस्ड ऑन सेल पोटेन्शियल्स. and these are the questions. The standard EMF of the following cell, तर स्टँडर्ड EMF गिवन आहे, नंतर E0 AG पण गिवन आहे. स्टँडर्ड पोटेन्शियल कॉपर तुम्हाला विचारलंय, तर हाऊ मच व्हॅल्यू ॲट द कॉपर, तर कॉपरची व्हॅल्यू किती असू शकेल, तर RHS मायनस LHS. तर माहिती आहे तुम्हाला, तर ई सेल पोटेन्शियल कॅल्क्युलेट करायचं असेल तर कॅथोड मायनस ॲनोड किंवा RHS मायनस LHS व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. पोटेन्शियल ऑफ सॅच्युरेटेड, नाही हा नका करू आपण, कारण कॅलोमेल नाही तुम्हाला. त्यानंतर गॅल्व्हॅनिक सेल आहे, हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. रिप्रेझेंटेशन गॅल्व्हॅनिक सेल आयन्स सेम फेजमध्ये असेल, सेपरेटेड बाय सेम फेजमध्ये असेल तर सिंगल व्हर्टिकल लाईन आहे. तर दिस इज अ सिंगल व्हर्टिकल लाईन, कॉमा सेमिकोलन. ठीक आहे, आपण चेक करा क्वेश्चन हा एक. हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल कार्बन रॉड्स आर इमर्ज्ड इन हॉट ॲक्वास सोल्युशन. तर हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेलमध्ये काय वापरतात, तर हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल वापरतात KOH. ठीक आहे, KOH. तर चेक करा आपण. द स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ सेल इन विच ऑफ द फॉलोइंग रिॲक्शन. तर स्टँडर्ड सेल पोटेन्शियल काय असेल, RHS मायनस काय करायचंय, LHS. इफ यू सबस्टिट्यूट द व्हॅल्यू RHS मायनस LHS, who is the cathode, who is the anode, who undergoes the reduction, who undergoes the oxidation, substitute the value, will get the answer. हा क्वेश्चन मार्च 2022 ला आहे, लास्ट इयरचा क्वेश्चन आहे. नेक्स्ट जुलै, तर हा क्वेश्चन जुलैमध्ये विचारलाय 2022 ला. सेम क्वेश्चन आहे, 2 सेल गिवन आहे आणि स्टँडर्ड EMF ऑफ द सेल विचारलाय. कॅथोड मायनस ॲनोड, RHS मायनस LHS. त्यानंतर नेक्स्ट, ठीक आहे, तर एवढे MCQs यामध्ये, दिज आर द MCQs. न्यूमेरिकल्स, त्याच्यावर न्यूमेरिकल्स कोणकोणते विचारले गेलेत, तर इथे पण सो मेनी न्यूमेरिकल्स विचारतात ह्या चॅप्टरवर, कारण हा एक चॅप्टर इम्पॉर्टंट आहे आणि याला हाय वेटेज पण आहे. तर दिस इज द कॅल्क्युलेट द EMF ऑफ द फॉलोइंग सेल. EMF विचारले, स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल इज गिवन.
ओके, देन RHS मायनस LHS. ठीक आहे. अरेंज द फॉलोइंग रिड्युसिंग एजंट्स इन ऑर्डर ऑफ इंक्रीजिंग स्ट्रेंथ ऑफ स्टँडर्ड स्टेट कंडिशन. तर हा एक क्वेश्चन IMP. तर हा एक क्वेश्चन सॉल्व करा आपण. कॅल्क्युलेट द E cell and delta G for the following reaction. E cell delta G विचारलंय. That's a 3 marks question आहे. This is also important. Is the reaction spontaneous or not? डेल्टा G व्हॅल्यू फाइंड आउट करायचे. डेल्टा G व्हॅल्यू निगेटिव्ह आली स्पॉन्टेनियस, डेल्टा G व्हॅल्यू पॉझिटिव्ह नॉन स्पॉन्टेनियस. कॅल्क्युलेट द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर द रेडॉक्स रिएक्शन. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट विचारलंय तुम्हाला. दोन्ही यांचं स्टँडर्ड पोटेन्शियल गिव्हन आहे. E सेल कॅल्क्युलेट करा आणि देन डेल्टा G नंतर डेल्टा G कॅल्क्युलेट करू शकता. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. रिप्रेझेंट अ सेल कन्सिस्टिंग ऑफ मॅग्नेशियम अँड सिल्वर हाफ रिएक्शन्स. तर त्यांचे पोटेन्शियल गिव्हन आहे. तर हे ठरवा RHS कोण LHS कोण असेल. आणि राईट द सेल नोटेशन, सेल रिप्रेझेंटेशन, रिप्रेझेंट द सेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे स्टँडर्ड EMF ऑफ द फॉलोइंग सेल. तर स्टँडर्ड EMF गिव्हन आहे. सिल्वर इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल असो गिव्हन आहे. स्टँडर्ड पोटेन्शियल कॉपर विचारलंय. RHS मायनस LHS. कॅथोड मायनस ॲनोड. कॅथोड मायनस ॲनोड तुम्ही सॉल्व केलं विल गेट द आन्सर. क्वेश्चन सोपे आहे सर्व, फक्त तुम्ही सॉल्व करा एकदा. हे सॉल्व केले का सर्व क्वेश्चन सोपे वाटतील तुम्हाला. राईट द सेल रिॲक्शन अँड कॅल्क्युलेट द E0 सेल ऑफ द फॉलोइंग इलेक्ट्रोकेमिकल सेल. तर E0 सेल विचारले आणि तुम्हाला सेल पोटेन्शियल गिव्हन आहे. तर RHS मायनस LHS सॉल्व करा. RHS मायनस LHS विल गेट द आन्सर. सो सिंपल. आणि सेल रिॲक्शन एक नोट करायचे. Al गिव्स Al3 प्लस Zn2 प्लस प्लस 2 इलेक्ट्रॉन 2 गिव्ह झिंक. आणि बॅलन्स करायचे. बॅलन्स करताना 3 ने मल्टिप्लाय करायला लागेल. ठीक आहे. तर एवढे सर्व क्वेश्चन दॅट्स अ प्रिव्हियस इयर बोर्ड्स क्वेश्चन्स मध्ये. आता काही मी तुम्हाला एक्स्ट्रा क्वेश्चन्स पण देतो यामध्ये. तर हे क्वेश्चन प्रॅक्टिससाठी तुम्ही सॉल्व करू शकता. ठीक आहे. तर या प्रॅक्टिस क्वेश्चन्स मध्ये ठीक आहे. तर यांचे आन्सर दिलेत पहा मी तुम्हाला. SH स्टँडर्ड हायड्रो इलेक्ट्रोड इनर्ट इलेक्ट्रोड आहे. फॉर हायड्रोजन गॅस इलेक्ट्रोड मध्ये कॅल्क्युलेटेड थ्रू द नस इक्वेशन व्हॅल्यू 0 असते 0 व्होल्ट. हे प्रॅक्टिस क्वेश्चन म्हणून सॉल्व करा जास्तीत जास्त. यांच्यामधले पण काही क्वेश्चन्स येतील तुम्हाला. देन E0 सेल व्हॅल्यू विचारे 0.07 व्होल्ट. आणि E0 सेल गॅल्व्हॅनिक सेलसाठी सेम सॉल्व करायचंय. E सेल मध्ये नस इक्वेशन वापरून सॉल्व करायचंय. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये कोणते क्वेश्चन येऊ शकतात. तर व्हॉट इज सॉल्ट ब्रिज. दॅट्स अ सेल व्होल्टेज सॉल्ट ब्रिज असे क्वेश्चन येतील. ओके. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन ऑफ द स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. स्टँडर्ड सेल पोटेन्शियलचं मॅथमॅटिकल इक्वेशन नोट करायचंय. दॅट्स E0 RHS मायनस E0 LHS. आणि सेल व्होल्टेज. सेल व्होल्टेज म्हणजे काय. त्यानंतर केमिकल कंपोजिशन प्रेझेंट इन द सॉल्ट ब्रिज. सॉल्ट ब्रिज मध्ये दॅट्स अ केमिकल कंपोजिशन काय. राईट द पोटेन्शियल दॅट्स अ प्रोड्यूस थ्रू द निकॅड स्टोरेज सेल. तर पोटेन्शियल किती निकॅड साठी. तर निकॅड एक इम्पॉर्टंट आहे. व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ द सॉल्ट ब्रिज. फंक्शन्स काय असणार सॉल्ट ब्रिजचे फंक्शन्स. IMP क्वेश्चन या. रिलेशन बिटवीन इक्विलिब्रियम कॉन्स्टंट अँड सेल पोटेन्शियल. जस्ट डिराइव्ह द रिलेशन डिराइव्ह करायचे. मेन्शन द डिफिकल्टीज इन सेटिंग द स्टँडर्ड हायड्रो इलेक्ट्रोड. तुम्हाला त्यासाठी डिफिकल्टीज फाइंड आउट करायचे, ते नोट करायचे. 2 मार्कला 4 पॉईंट नोट करू शकता. मर्क्युरी बॅटरी प्रोव्हाइड द मोर कॉन्स्टंट व्होल्टेज दॅन एनी अदर ड्राय सेल. एक्सप्लेन. तर एक्सप्लेन करताना तर तुम्हाला रिॲक्शन थ्रू एक्सप्लेन करायचं आहे. ठीक आहे. तर दोन्ही यांचे रिॲक्शन्स आल्या पाहिजे, ड्राय सेलच्या पण आणि मर्क्युरीच्या पण. त्यानंतर नेक्स्ट रिप्रेझेंट द गॅल्व्हॅनिक सेल. तर यांचं तुम्हाला ओके रिप्रेझेंटेशन नोट करायचं आहे. रिप्रेझेंटेशन आणि ओव्हरऑल रिॲक्शन दिलेली वेगवेगळे रिॲक्शन नोट करायला लागेल. कॅथोड ॲनोड. स्टँडर्ड सेल पोटेन्शियल तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. आणि देन स्टँडर्ड सेल पोटेन्शियल आर गिव्हन. RHS मायनस LHS सॉल्व करा विल गेट द आन्सर. डिराइव्ह द रिलेशनशिप बिटवीन द गिव्स एनर्जी ऑफ सेल रिॲक्शन अँड सेल पोटेन्शियल. डेरिव्हेशन आहे इम्पॉर्टंट आहे. राईट ॲप्लिकेशन्स ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. ॲप्लिकेशन. ड्रॉ अँड नीट लेबर डायग्राम SHE. तर हा क्वेश्चन विचारला गेलाय गेल्या वर्षी, यावर्षी पण विचारता येऊ शकेल. 1 ॲप्लिकेशन डायग्राम. डायग्राम इम्पॉर्टंट आहे. या चॅप्टरमध्ये एक डायग्राम आहे, तर तुम्हाला ती बोर्डला असणार आहे. रेफरन्स इलेक्ट्रोड आहे डिफाईन आहे. 2 ॲप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट येऊ शकतो तुम्हाला.
आणि कॅल्क्युलेट द व्होल्टेज ऑफ द सेल. तर व्होल्टेज विचारलंय, नस इक्वेशन वापरायचंय. ओके, कारण न्यूमेरिकल हा बिग मध्ये न्यूमेरिकल 3 मार्क्ससाठी. Why is nickel cadmium referred to as a secondary cell? Secondary cell काय आहे? Nickel cadmium. Write the working of nickel cell and write its one application. So this is very important question. Calculate the E naught cell. E naught cell विचारले, RHS minus LHS करा, cathode minus anode. E naught silver given आहे, magnesium also given आहे. Write the cell reaction. Cell reaction note करू शकता. Also mention the cell reaction is spontaneous or not. सेल रिएक्शन स्पॉन्टेनियस आहे का नॉट आहे विचारलंय. EMF पॉझिटिव्ह आलं तर सेल रिएक्शन ओके दॅट्स अ स्पॉन्टेनियस आहे. EMF निगेटिव्ह सेल रिएक्शन नॉन स्पॉन्टेनियस. ठीक आहे, तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. हे क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. त्यानंतर बाकीचे काही क्वेश्चन्स आहे तर ते क्वेश्चन्स मी तुम्हाला नोट करून देतो. ते क्वेश्चन कोणते? राईट एनी 2 फंक्शन ऑफ सॉल्ट ब्रिज. सॉल्ट ब्रिजचे कोणते पण 2 फंक्शन नोट करायचे तुम्हाला. So this is also important question. Write Nuss equation. So this is a very important question. Nuss equation and represent correction factor for non-standard state conditions. Under what condition cell potential is called standard cell potential? कोणती condition आहे की standard cell potential standard नंतर cell potential become equal. What is the significance of single vertical line and double vertical line in the formulation of the galvanic cell? सिंगल व्हर्टिकल लाईन आणि डबल व्हर्टिकल लाईन मध्ये काय असणार? सिंगल एक मार्कचा क्वेश्चन आहे. व्हॉट इज सॉल्ट ब्रिज? सॉल्ट ब्रिज म्हणजे काय? तर हे क्वेश्चन तुम्हाला 2 मार्कला येऊ शकतात. युझिंग द रिलेशनशिप बिटवीन डेल्टा जी ऑफ द रिएक्शन स्टँडर्ड सेल पोटेन्शियल, हाऊ विल यू कॅल्क्युलेट द इलेक्ट्रिक पोटेन्शियल ॲज अ इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी? डिराइव्ह द रिलेशनशिप बिटवीन स्टँडर्ड सेल पोटेन्शियल अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. तर हे डेरिव्हेशन आहे, 2 मार्कला डेरिव्हेशन येऊ शकतं. It is impossible to measure the potential of a single electrode. कमेंट. तर तुम्हाला सिंगल इलेक्ट्रोड पोटेन्शियल कॅल्क्युलेट करता येणार नाही का? Why do the cell potential of lead accumulator decreases when the generate the electricity? तर लीड ॲक्युम्युलेटर मध्ये त्याची पोटेन्शियल कमी होणार आहे. हाऊ द सेल पोटेन्शियल कॅन बी इन्क्रीज. सेल पोटेन्शियल तुम्ही कसं इन्क्रीज करू शकता? राईट द इलेक्ट्रोड रिॲक्शन अँड नेट सेल रिॲक्शन निकेड बॅटरी. तर निकेड बॅटरी बद्दल तुम्हाला इलेक्ट्रोड रिॲक्शन आणि नेट सेल रिॲक्शन नोट करायच्यात. निकेड बॅटरी, ओनली निकेड बॅटरी. तेव्हा प्लीज हे लक्षात ठेवा आपण, ओनली फॉर निकेड बॅटरी. नेक्स्ट, राईट द इलेक्ट्रोड रिॲक्शन वेन लीड स्टोरेज जनरेट द इलेक्ट्रिसिटी. जनरेट द इलेक्ट्रिसिटी दॅट इज अ डिस्चार्ज. तो इलेक्ट्रिसिटी तयार करतोय ना. ठीक आहे, मी चार्जिंग डिस्चार्जिंग हे लक्षात ठेवा. चार्जिंग अँड द डिस्चार्जिंग. एनोड अँड कॅथोड इलेक्ट्रोड रिॲक्शन ड्युरिंग द डिस्चार्जिंग. डिस्चार्जिंगच्या रिॲक्शन विचारलं, ओनली फॉर डिस्चार्जिंग. व्हॉट आर एनोड अँड कॅथोड ऑफ H2O2 फ्युएल सेल? नेम द इलेक्ट्रोलाइट यूज इन इट. राईट इलेक्ट्रोड रिॲक्शन, नेट सेल रिॲक्शन टेकिंग प्लेस इन फ्युएल सेल. तर हे 2 क्वेश्चन ते इम्पॉर्टंट आहे. या 2 क्वेश्चन पैकी एक क्वेश्चन येईनच तुम्हाला. आणि त्यानंतर राईट द एनोड कॅथोड लिकलँच ड्राय सेल इलेक्ट्रोड रिॲक्शन. हे 3 क्वेश्चन आहे पहा. दिस आर द 3 क्वेश्चन्स. त्या 3 पैकी एक क्वेश्चन तुम्हाला असेल शुअर. त्यामुळे प्लीज हे चांगले करा आपण. ते सर्व क्वेश्चन नोट करून घ्या, सॉल्व करा आणि एवढेच क्वेश्चन सॉल्व करा. आता बाकी काहीच करू नका. हो, आता तुमचे कॉलेजमध्ये झालं असणार आहे बऱ्यापैकी. तर प्लीज हेच क्वेश्चन सॉल्व करा. यापैकी वेगळे क्वेश्चन येणार नाहीत तुम्हाला. ठीक आहे, तर आता जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व करा. नेक्स्ट, चूज द मोस्ट करेक्ट ऑप्शन्स. तर हे एमसीक्यूज आहे, जस्ट एमसीक्यू सॉल्व करा आपण. स्टँडर्ड सेल पोटेन्शियल करणे, पहिला क्वेश्चन एमसीक्यूज आहे. जस्ट RHS मायनस LHS आहे बरोबर का. आणि हायड्रोजन आहे ना, SH इज गिवन. नेक्स्ट, इफ कॉन्सन्ट्रेशन आयन कम्पेअर 10 फॅक्टर आहे, तर हा एक IMP क्वेश्चन आहे. नेक्स्ट, कन्सिडर द हाफ सेल रिॲक्शन विथ स्टँडर्ड पोटेन्शियल. तर स्टँडर्ड सेल सो मेनी रिॲक्शन्स गिवन आहे. तर स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग, स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग विचारलंय. तर हा एक IMP क्वेश्चन आहे. तर हे क्वेश्चन विचारता येतील तुम्हाला. फॉर द रिॲक्शन निकेल कॉपर निकेल गिव्स डेल्टा जी विचारलंय. तर हा पण एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. विच आर द फॉलोइंग इज नॉट अ करेक्ट. खालीपैकी कोणतं करेक्ट नाही आहे. तर हा एक क्वेश्चन MCQज क्वेश्चन आहे, तुम्ही सॉल्व करू शकता. दीज आर द MCQज बेस्ड क्वेश्चन. आणि हा एक क्वेश्चन आहे ड्युरिंग डिस्चार्जिंग. द ऑक्सिडेशन रिॲक्शन टेकिंग प्लेस लीड स्टोरेज बॅटरी ड्युरिंग डिस्चार्ज. ऑक्सिडेशन रिॲक्शन पाहिजे.
ॲट ॲनोड आणि डिस्चार्जची पाहिजे. तर ह्या 4 पैकी कोणता ऑप्शन आहे? तर हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर हे एक MCQs लेवलला क्वेश्चन तुम्हाला विचारतील. ठीक आहे, तर एवढा पार्ट आहे हा यामध्ये. तर ऑक्सिडेशन रिॲक्शन, लीड स्टोरेज बॅटरी. ठीक आहे, तर एवढा हा चॅप्टर पूर्ण इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये इन्क्लूड आहे. नाव स्टार्ट द केमिकल कायनेटिक्स. केमिकल कायनेटिक्स हा लहान चॅप्टर आहे ॲज कम्पेअर टू द इलेक्ट्रोकेमिस्ट्री, पण हा अतिशय इम्पॉर्टंट आहे नीट JEE मेनसाठी, इवन MHT-CETला पण. MHT-CET, नीट आणि JEE मेनला हा टू मच इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. कारण नीटला याचे 2 MCQs येतात, म्हणजे 8 मार्क. JEE मेनला 1 MCQ शुअर. CET 4 to 3 MCQ, 3-4 MCQ, मॅक्झिमम 4 MCQ. काही पेपरमध्ये तर 5 पण येतात, पण ओके 5, 4, 3 असे MCQ येतात CET मध्ये. ठीक आहे, तर नाव स्टार्ट द क्वेश्चन. डिस्टिंग्विश बिटवीन मॉलिक्युलॅरिटी अँड ऑर्डर ऑफ रिॲक्शन. तर मॉलिक्युलॅरिटी आणि ऑर्डर आहे, तर हा एक अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. पास सो मेनी टाइम्स विचारला गेला क्वेश्चन हा. त्यानंतर डिराइव्ह द रिलेशनशिप बिटवीन. तर हे सर्व क्वेश्चन नोट करून घ्या, आपण सॉल्व्ह पण करा, कारण केमिकल कायनेटिक्स हा अतिशय इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. आणि जर का केमिकल कायनेटिक्स याचा समजला तर यस तुम्हाला CETचे क्वेश्चन पण सॉल्व्ह करता येतील इझिली, कारण ते सर्व न्यूमेरिकल बेस असतात. हे सर्व जे 6 चॅप्टर मी आता दिलेत तुम्हाला, आज 3 चॅप्टर आहे. इलेक्ट्रोकेमिस्ट्री नंबर 1 दॅट्स अ थर्मोडायनामिक्स, केमिकल थर्मोडायनामिक्स, इलेक्ट्रोकेमिस्ट्री आणि कायनेटिक्स. आणि कालच्या सेशनमध्ये नंबर 1 सॉलिड स्टेट, नंबर 2 सोल्युशन, नंबर 3 आयनिक इक्विलिब्रियम. ठीक आहे, आता नेक्स्ट सॅटर्डे संडे मी तुम्हाला पुढचे चॅप्टर देईन. ठीक आहे, तर नेक्स्टमध्ये हॅलोजन्स असेल किंवा पिरियड टेबल असेल. ठीक आहे, ऑर्गॅनिक अँड द इनऑर्गॅनिकचे चॅप्टर्स. तर एवढेच क्वेश्चन करा, बोर्ड एक्झामला तुम्हाला आउट ऑफ मार्क असेल, कारण हेच क्वेश्चन सो मेनी टाइम्स रिपीट होतात, पण तुम्ही क्वेश्चन व्यवस्थित सॉल्व्ह करत नसल्यामुळे तुम्हाला मार्क्स कमी मिळतात. ठीक आहे, पण जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करा, विल गेट द मॅक्झिमम स्कोर. डिस्टिंग्विश बिटवीन मॉलिक्युलॅरिटी अँड द ऑर्डर ऑफ रिॲक्शन. तर मॉलिक्युलॅरिटी अँड ऑर्डर ऑफ रिॲक्शनचं डिस्टिंग्विश विचारलंय तुम्हाला. तर नेक्स्ट आहे डिराइव्ह द रिलेशनशिप बिटवीन हाफ लाईफ पिरियड अँड रेट कॉन्स्टंट. हाफ लाईफ पिरियड रेट कॉन्स्टंट रिॲक्शन विचारलंय तुम्हाला फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. तर दिस इज द 17 अँड द 2022. तर सो मेनी टाइम्स क्वेश्चन विचारला गेलाय. डिफाईन ॲव्हरेज रेट ऑफ रिॲक्शन. तर ॲव्हरेज रेट ऑफ रिॲक्शन इंस्टंटेनियस रेट. ठीक आहे, तर हा एक क्वेश्चन आहे. झिरो ऑर्डर रिॲक्शन जस्ट डिफाईन विचारलंय, डिफाईन झिरो ऑर्डर रिॲक्शन. हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आयसोलेशन नाही, हे नका करू आपण, आयसोलेशन मेथड नाही तुम्हाला. डिफाईन द ऑर्डर ऑफ रिॲक्शन. तो ऑर्डर ऑफ रिॲक्शन इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. ऑर्डर ऑफ रिॲक्शन डिफाईन करायचं आहे जस्ट. एलिमेंटरी रिॲक्शन, द रिॲक्शन टेक्स प्लेस इन सिंगल स्टेप एलिमेंटरी रिॲक्शन, डिफाईन. मॅथमॅटिकल रिलेशन बिटवीन हाफ लाईफ, झिरो ऑर्डर रिॲक्शन, रेट कॉन्स्टंट आहे. व्हॉट इज सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. तर हा तर अतिशय महत्वाचा क्वेश्चन आहे. हा तर विचारतील तुम्हाला, गेल्या वर्षी विचारलाय पण या वर्षी पण असू शकेल. सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. डिराइव्ह द एक्सप्रेशन फॉर इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. झिरो ऑर्डर साठी इंटिग्रेटेड रेट लॉचं एक्सप्रेशन तुम्हाला विचारलंय. ओके, झिरो ऑर्डर साठी. ठीक आहे, तर हे एक एक्सप्रेशन पाहे, काही क्वेश्चन्स आहे झिरो ऑर्डर रिॲक्शन्स. यानंतर डिराइव्ह इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. 2021चा क्वेश्चन या. इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. हाफ लाईफ, डिफाईन हाफ लाईफ, जस्ट डिफाईन करायचं आहे 1 मार्कला. शो दॅट टाइम रिक्वायर्ड फॉर 99.9% completion फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन 3 times टाइम रिक्वायर्ड फॉर 90% completion. जस्ट डेरिव्हेशन टाइप सॉल्व्ह करायचे 2 मार्क्ससाठी, जस्ट न्यूमेरिकल बेस आहे हा थोडा. सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, हा तर रिपीट झालाय क्वेश्चन. सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन विथ 1 एक्झाम्पल. दिस इज रिपीटेड क्वेश्चन ऑल्सो. सुडो फर्स्ट ऑर्डर, तर हा एक तुम्हाला सॉल्व्ह करायचं चांगल्यापैकी. तर आपण काय करा की हे क्वेश्चन्स नोट करून घ्या सर्व. त्यानंतर MCQs. तर MCQs मध्ये क्वेश्चन विचारतील फॉर अ गॅसेस रिॲक्शन युनिट ऑफ द रेट कॉन्स्टंट. रेट ऑफ रिॲक्शन, रेट ऑफ रिॲक्शनचं युनिट काय असणार आहे फॉर गॅसेस साठी. विच ऑफ द फॉलोइंग रिॲक्शन इज ओके दॅट्स अ रिलेशन करेक्ट विचारलंय, इनकरेक्ट विचारलंय, पण करेक्ट आणि इनकरेक्ट तुम्हाला फाइंड आउट करता आले पाहिजे.
इफ यू नो द करेक्ट देन तुम्ही इनकरेक्ट पण शोधू शकता. द रेट ऑफ रिॲक्शन फॉर सर्टन रिॲक्शन इज एक्सपेक्टेड. ह्या रिॲक्शनसाठी रेट काय असेल आणि ती रिॲक्शन काय असेल असू शकेल. ठीक आहे, तर हे प्लस आहे म्हणजे दॅट्स अ प्रोडक्ट आहे, मायनस म्हणजे रिॲक्टंट आहे. तर बी आणि सी रिॲक्टंट आहे. बी आणि सी वेर इट इज रिॲक्टंट. बी अँड सी आर रिॲक्टंट. थर्ड ऑप्शन इज द करेक्ट. ठीक आहे. त्यानंतर द इंटिग्रेटेड रेट इक्वेशन फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डरसाठी कोणतं इक्वेशन करेक्ट असेल? 4 ऑप्शन दिले तुम्हाला, करेक्ट इक्वेशन विचारतो. द रेट कॉन्स्टंट फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, द टाइम रिक्वायर्ड फॉर 50% कम्प्लिशन, म्हणजे हाफ लाईफ टाइम विचारलाय. ठीक आहे, मग हाफ लाईफ टाइम किती असू शकेल? हाऊ मच इज द हाफ लाईफ टाइम? नेक्स्ट, A to B gives first order reaction when A and rate constant विचारलाय. तर this is the rate constant. Which among the following reaction is an example of zero order reaction? तर zero order reaction कोणती असेल? Catalytic reaction zero order असतात. For chemical reaction A gives product rate of reaction double when concentration increased by 4 times order of reaction how much? Numerical based question आहे हा, तुम्ही सॉल्व करू शकता. The unit of rate constant for the zero order reaction. Zero order साठी that's rate constant चं युनिट काय असणार आहे? रेट कॉन्स्टंट चं युनिट आहे मोल पर डेसिमीटर क्यूब पर टाइम इनवर्स. ओके, तर द हाफ लाईफ ऑफ झिरो ऑर्डर रिॲक्शन ए गिव्स प्रोडक्ट इज गिवन बाय. झिरो ऑर्डर साठी हाफ लाईफचे एक्सप्रेशन ए नॉट डिवायडेड बाय टॉइस के अँड दिस इज फॉर फर्स्ट ऑर्डर. तर हे फर्स्ट ऑर्डर आहे आणि सी ऑप्शन काय? झिरो ऑर्डर आहे. द कायनेटिक ऑर्डर ऑफ द फॉलोइंग रिॲक्शन. तर कॅटॅलिटिक रिॲक्शन हे झिरो ऑर्डर असतात. ऑल कॅटॅलिटिक रिॲक्शन्स आर द झिरो ऑर्डर रिॲक्शन. भरपूर सोपे क्वेश्चन असतात कायनेटिकचे, पण तुम्हाला सॉल्व करता आले पाहिजे ते. त्यानंतर हा एक क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन ओके नंतर सप्टेंबर 2021 मध्ये विचारलाय. रेट कॉन्स्टंट इज गिवन. रेट कॉन्स्टंट गिवन आहे. ऑर्डर ऑफ रिॲक्शन विचारले. पर सेकंड आहे. पर सेकंड इज अ फर्स्ट ऑर्डर युनिट. ओनली द रेट कॉन्स्टंटचं युनिट ऑब्झर्व करा, विल गेट द आन्सर. त्यानंतर न्यूमेरिकल क्वेश्चन्स आहे. आता याच्यामध्ये सो मेनी न्यूमेरिकल्स या चॅप्टरमध्ये. तर आता न्यूमेरिकल तुम्हाला सॉल्व करायला लागतील. ठीक आहे, तर दिस इज द न्यूमेरिकल. तर कन्सिडर द रिॲक्शन थाइज I-S2 देन ॲट पर्टिक्युलर टाइम इंटर. ओके, तुम्हाला घेऊन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ द फॉलोइंग ॲट द सेम टाइम. तर हा क्वेश्चन 3 मार्क्सचा न्यूमेरिकल आहे. ठीक आहे. 14 नंतर व्हॉट इज द मॉलिक्युलरिटी ऑफ द रिॲक्शन. मॉलिक्युलरिटी किती असेल? 2 + 1 दॅट्स 3. मॉलिक्युलरिटी इज द 3. द decomposition of N2O5 320 Kelvin according to following reaction. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन गिवन आहे. नंतर 60 मिनिट टाइम आहे. कॅल्क्युलेट द रेट कॉन्स्टंट ऑफ द रिॲक्शन. रेट कॉन्स्टंट विचारले. टेम्परेचर 320 गिवन. न्यूमेरिकल क्वेश्चन आहे. सो मेनी इझी न्यूमेरिकल असू द्या. सुक्रोज डिकम्पोज. तर सुक्रोज डिकम्पोज मध्ये दिस इज द सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. हाफ लाईफ ऑफ द रिॲक्शन गिवन आहे आणि कॅल्क्युलेट द फ्रॅक्शन ऑफ सुक्रोज विच रिमेन आफ्टर द 8 hours. ठीक आहे, फर्स्ट ऑर्डरचं एक्सप्रेशन वापरा आपण यासाठी. क्वेश्चन इझी हा. रेट ऑफ डिसॲपियरन्स, रेट ऑफ फॉर्मेशन. तर इक्वेशन इज गिव्हन आहे. त्यासाठी रेट फॉर्मेशन विचारलंय, बाकीच्यांचा डिफरंट विचारलंय तुम्हाला. डिसॲपियरन्स अँड फॉर्मेशन इन अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन 40% रिॲक्शन कम्प्लीट आहे आणि दॅट्स इन 45 minutes. कॅल्क्युलेट द रेट कॉन्स्टंट. तर रेट कॉन्स्टंट विचारलाय. ओके, 2 मार्क्सचा न्यूमेरिकल आहे. द रेट लॉ इक्वेशन. तर रेट लॉ इक्वेशन गिवन आहे. ऑक्युर इन द 2 स्टेप्स साठी. व्हॉट इज द रोल ऑफ N2O5. तर N2O5 हा इंटरमिडिएट आहे. तर दिस इज नोन ॲज द इंटरमिडिएट. व्हॉट इज द मॉलिक्युलरिटी ऑफ इच ऑफ द एलिमेंटरी रिॲक्शन. तर प्रत्येक याची किती आहे? तर पहिल्या स्टेपची 3 मॉलिक्युलरिटी आहे, दुसऱ्या स्टेपची 2 आहे. ठीक आहे, तर हे क्वेश्चन तुम्ही सॉल्व करू शकता. फ्रॉम द फॉलोइंग डेटा. तर A2 गिव्स विचारले. ऑर्डर ऑफ रिॲक्शन विचारले. कॅल्क्युलेट द रेट कॉन्स्टंट पण विचारलंय. ठीक आहे, तर तुम्ही व्हॅल्यूज ओके सबस्टिट्यूट करून सॉल्व करू शकता. सर्टन रिॲक्शन ऑकर इन द फॉलोइंग रिॲक्शन. व्हॉट इज द मॉलिक्युलरिटी. तर रिॲक्शन मॉलिक्युलरिटी प्रत्येक स्टेपची किती आहे? तर 1 + 1 2 असेल and this is the 1 + 1 again 2 असेल. आयडेंटिफाय द रिॲक्शन इंटरमिडिएट. तर रिॲक्शन इंटरमिडिएट कोण आहे? ClO2 नाही, ClO हा इंटरमिडिएट आहे. ClO इज द इंटरमिडिएट.
ClO, this is the intermediate. Write the chemical equation for overall reaction. तो overall reaction में just addition करायची. How does the rate reaction changes concentration increased by the 3 factor? First order reaction आहे. What is the change in rate if concentration half? Half म्हणजे हाफ करायचं. A चं concentration हाफ आणि B चं concentration डबल करायचं. Find the overall order of the reaction. Overall order किती असेल? This is 1 plus 1 is equal to 2. Is equal to 2 असेल. याची 2 plus 1 is equal to 3. तर एक A नंबरची 2 आहे आणि B नंबरची 3 आहे. ओके. नेक्स्ट पाहिजे भरपूर न्यूमेरिकल आहे. So many numericals asked in board exam. So this is the previous board asked question numerical. So A gives product 80% of given reaction complete 40 minutes से half life time किती असेल. Next is the rate constant of first order reaction given आहे when concentration is given आहे rate constant विचारलाय. half life time period आहे first order reaction calculate the rate constant. तर rate constant एक विचारला आहे. half life time given आहे how long म्हणजे time विचारलाय. concentration decrease initial to final. The reaction occur in the following step. Reaction intermediate विचारलाय. reaction intermediate fluorine is the reaction intermediate. Write the net reaction just addition करा. Reactant product cancel out करा. We'll get the answer. Overall reaction addition करा. reaction intermediate हे दोन आहे. NO3 oxygen NO3 oxygen. Write the rate determining step if predicted by NO and O3. तर this is RDS. ये RDS आहे. दिस इज रेट डिटरमाइनिंग स्टेप आहे का? कारण ही स्लो आहे. स्लो म्हणजे याच्यावर रेट डिपेंड आहे. ठीक आहे. आयडेंटिफाय द मॉलिक्युलॅरिटी ऑफ द फॉलोइंग दॅट्स एलिमेंटरी रिॲक्शन. एलिमेंटरी रिॲक्शनची मॉलिक्युलॅरिटी विचारली. दिस इज 1 plus 1 इज इक्वल टू 2. आन्सर गिवन आहे पहा. आन्सर काय असणार आहे? 2. A chemical reaction occur in the following steps. एक chemical reaction आहे following steps मध्ये occur आहे. हा क्वेश्चन जुलै 2022 चा आहे. तर chemical reaction write the equation just addition करा. write down the reaction intermediate. What is the reaction intermediate? Fluorine is the reaction intermediate. Okay, and write down the rate law slow step वर depend आहे. therefore write down in the slow step. Okay, so these are the MCQs. तर हे सर्व MCQs आहे. Numerical MCQs numeric. Okay, that's MCQs question for board examination. हे सर्व बोर्डचे क्वेश्चन्स आहे. ते सर्व क्वेश्चन्स IMP क्वेश्चन्स आहे. त्यानंतर मी आता अजून काही क्वेश्चन देतो आपल्याला. तर हे क्वेश्चन एक आपण नोट करून घ्या. हे एक इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. जस्ट दिस इज द क्वेश्चन फॉर युअर प्रॅक्टिस. आणि हे यांच्यामधले पण क्वेश्चन विचारतील. व्हॅल्यू चेंज करतील फक्त. ओनली जस्ट चेंज द व्हॅल्यू. मल्टिपल चॉईस क्वेश्चन से फर्स्ट ऑर्डर रिएक्शन से 50% कंप्लीट 69.3. आन्सर गिवन आहे. आन्सर क्रॉस चेक करा एकदा आपण सर्वांनी. ओके. त्यानंतर टाइम रिक्वायर्ड फॉर 100% कंप्लीशन झिरो ऑर्डर रिएक्शन. नेक्स्ट हे क्वेश्चन आपण नोट करून घ्या. सॉल्व करा. हे सर्व प्रॅक्टिस क्वेश्चन्स आहे. तर यांच्यापैकी क्वेश्चन ॲज इट इज येते ना. ॲज इट इज क्वेश्चन्स. तर दिस इज द क्वेश्चन. फर्स्ट ऑर्डर रिएक्शन आहे. हाफ लाईफ पिरियड आहे. ऑर्डर ऑफ रिएक्शन विथ रेट लॉ. ओके. रेट कॉन्स्टंट गिवन आहे. दिस इज झिरो ऑर्डर आहे. विच ऑफ द फॉलोइंग इज युनिमॉलिक्युलर रिएक्शन. युनिमॉलिक्युलर म्हणजे सिंगल. ओके. नंबर ऑफ मॉलिक्युल्स 1 असेल. तर दिस इज युअर आन्सर. That's a very short answer question मध्ये. Give one example of the pseudo first order reaction. Pseudo first order reaction चं one example. Write the order of reaction. तर खाली reaction ची order नोट करायची तुम्हाला. That okay, this is the order. नायट्रोजन डिकम्पोजिशन आहे माहिती ना तुम्हाला हे. तर नायट्रोजन डिकम्पोजिशन काय असणार आहे? बाय द कॅटली 0 ऑर्डर येते. या रिएक्शनची ऑर्डर 0 येते कारण ही 0 ऑर्डर रिएक्शन मध्ये. दिस इज द एक्झाम्पल. डायरेक्ट एक्झाम्पल विचारतात तुम्हाला. आयडेंटिफाय द मॉलिक्युलॅरिटी ऑफ द फॉलोइंग रिएक्शन. तर मॉलिक्युलॅरिटी किती असेल? व्हॉट इज द मॉलिक्युलॅरिटी ऑफ द फॉलोइंग रिएक्शन? 1. मॉलिक्युलॅरिटी इज 1. याची मॉलिक्युलॅरिटी 1 असेल.
रेट कॉन्स्टंट गिव्हन आहे, फाइंड द ऑर्डर. ऑर्डर विचारले, पर सेकंड आहे ना, पर सेकंड म्हणजे फर्स्ट ऑर्डर आहे. आन्सर गिव्हन आहे, पाहते आन्सर दिलाय मी तिथे. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन इंटिग्रेटेड फॉर 0 ऑर्डर, जस्ट राईट करायचा, 1 मार्कला क्वेश्चन आहे, व्हेरी शॉर्ट आन्सर ना, 1 मार्क. नेम द स्लोएस्ट स्टेप दॅट डिटरमाइन द रेट ऑफ कॉम्प्लेक्स रिॲक्शन. ती स्लोएस्ट स्टेप आहे, ती रेट डिटरमाइनिंग स्टेप आहे, RDS. RDS म्हणजे काय, रेट डिटरमाइनिंग स्टेप. गिव्ह 1 एक्झाम्पल ऑफ 0 ऑर्डर रिॲक्शन. 0 ऑर्डर रिॲक्शनचं एक एक्झाम्पल द्या. आपण आपल्याकडे 5-6 एक्झाम्पल आहे, त्यापैकी एक एक्झाम्पल देऊ शकता. व्हॉट इज ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन. तर ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन 2 + 1 = 3. तर याचा आन्सर 3 असणार आहे. अतिशय सोपे क्वेश्चन्स आहे, लक्ष द्या. कायनेटिक्स एकदम इझी आहे, पण समजला तर इझी आहे, अदरवाइज इट इज व्हेरी डिफिकल्ट. व्हॉट इज द हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, टाइम रिक्वायर्ड टू डिक्रीज. आन्सर गिव्हन आहे, पहा चेक करा, आपण सॉल्व्ह करू शकता हा क्वेश्चन, फर्स्ट ऑर्डरचा आहे. डिस्टिंग्विश बिटवीन ऑर्डर अँड मॉलिक्युलॅरिटी. तर हा अतिशय महत्वाचा क्वेश्चन, हा भरपूर वेळा विचारला गेला आहे, बरोबर का. ऑर्डर अँड मॉलिक्युलॅरिटी फॉर द रिॲक्शन वेन द कॉन्सन्ट्रेशन, व्हॉट विल द रेट कॉन्स्टंट विचारलं आपल्याला, आणि तुम्हाला रेट लॉचं एक्सप्रेशन गिव्हन आहे. राईट 4 की पॉईंट्स अबाउट द ऑर्डर ऑफ रिॲक्शन. तर ऍक्च्युली तुम्ही डिफरन्स लिहिता ना, तर डिफरन्समध्ये 4 पॉईंट तर लिहितात, त्यामुळे फक्त डिफरन्सचे 4 पॉईंट लिहायचे ऑर्डरचे, आणि मॉलिक्युलॅरिटी विचारलं तर मॉलिक्युलॅरिटीचे. ठीक आहे, 4 पॉईंट विचारलेत तर 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे, फक्त ऑर्डर. सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन डेफिनेशन आणि एक एक्झाम्पल द्यायचं आहे. डिफाईन ऑर्डर ऑफ रिॲक्शन, ऑर्डर ऑफ रिॲक्शनची डेफिनेशन आणि एक एक्झाम्पल, सुटेबल एक्झाम्पल जे तुम्हाला येते ते लिहा. फर्स्ट ऑर्डरचं माहिती तुम्हाला फर्स्ट ऑर्डरचं द्या. ठीक आहे, तर हे क्वेश्चन्स आहे त्यामध्ये. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन मध्ये दॅट्स, हे सर्व प्रॅक्टिसचे क्वेश्चन्स आहेत, हे प्रॅक्टिससाठी पण सॉल्व्ह करा. रेट, ओके, रेट लॉ फॉर द गिव्हन रिॲक्शन. रेट लॉ गिव्हन आहे, द रेट ऑफ रिॲक्शन डबल इफ द कॉन्सन्ट्रेशन. MCQ's क्वेश्चन आहे, सॉल्व्ह करा, MCQ's बेस्ट क्वेश्चन आहे. द ऑर्डर ऑफ रिॲक्शन, तर ऑर्डर ऑफ रिॲक्शन काय असेल, मोल पर लिटर पर सेकंड ना, 0 ऑर्डर असेल, करेक्ट. त्यानंतर द रेट कॉन्स्टंट फॉर द रिॲक्शन. रेट कॉन्स्टंट गिव्हन आहे, पर सेकंड आहे, पर सेकंड असेल तर काय असेल, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे. नेक्स्ट, द टाइम रिक्वायर्ड फॉर 90% completion फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इज T. टाइम रिक्वायर्ड फॉर 99.9% completion. तर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकताय. स्लोप ऑफ द ग्राफ, तर ग्राफचा स्लोप काय असेल, ln, दॅट्स ln कॉन्सन्ट्रेशन ॲट टाइम T वर्सेस T फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. तर हा क्वेश्चन ग्राफिकल मध्ये. व्हॉट इज द हाफ लाईफ ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, टाइम रिक्वायर्ड टू डिक्रीज. सेम आहे, पहा रिपीट क्वेश्चन, या बोर्डला पण विचारला, इकडे पण आहे. रिॲक्शन इंटरमिडिएट, तर रिॲक्शन इंटरमिडिएट कोण आहे, ClO2 मायनस, ClO2 मायनस. तर दिस इज रिॲक्शन इंटरमिडिएट. आपण सॉल्व्ह करा, आपण सर्व काय करा, हे पुन्हा पुन्हा सॉल्व्ह करा. त्यानंतर नेक्स्ट 8, ओके, दॅट्स द एलिमेंटरी रिॲक्शन. एलिमेंटरी रिॲक्शन्स मध्ये O3 + O2 गिव्स ट्वाइस O2. तर रिॲक्शन काय, युनिमॉलिक्युलर का बायमॉलिक्युलर. दिस इज द बायमॉलिक्युलर. आणि फर्स्ट ऑर्डर आहे का सेकंड ऑर्डर आहे, दिस इज सेकंड ऑर्डर का फर्स्ट ऑर्डर. तर ओके, दिस इज O3 अँड ऑक्सिजन. तर दिस इज बायमॉलिक्युलर अँड द सेकंड ऑर्डर रिॲक्शन. एलिमेंटरी रिॲक्शन, एलिमेंटरी असेल तर डिरेक्टली ओके डिपेंड्स असतो. रेट लॉ फॉर द रिॲक्शन. रेट लॉ गिव्हन आहे, K विल बी इंक्रीज विथ. तर का K कसं इंक्रीज करायचं, इंक्रीज इन टेम्परेचर. तर इंक्रीज ऑफ टेम्परेचर K इंक्रीजेस. रेट कॉन्स्टंट इंक्रीजेस विथ इंक्रीज ऑफ टेम्परेचर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, त्यामध्ये व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन द कोएफिशियंट ऑफ रिॲक्टंट इन बॅलन्स केमिकल इक्वेशन ओव्हरऑल रिॲक्शन रेट लॉ. व्हॉट इज द कोएफिशियंट आर एक्सपोनंट. कोएफिशियंट एक्सपोनंट कोणते असतात, ऑर्डर असतात. तर दिस इज द ऑर्डर. व्हॉट आर द युनिट फॉर रेट कॉन्स्टंट फॉर 0 ऑर्डर अँड द दॅट्स 0 ऑर्डर सेकंड ऑर्डर. ठीक आहे, तुम्ही 0 ऑर्डर सेकंड ऑर्डरसाठी डिराईव्ह करू शकता. व्हॉट इज द रेट डिटरमाइनिंग स्टेप. रेट डिटरमाइनिंग स्टेप म्हणजे स्लो स्टेप. दिस इज द स्लो स्टेप म्हणजे रेट डिटरमाइनिंग स्टेप.
व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन रेट कॉन्स्टंट अँड हाफ लाईफ फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. झिरो ऑर्डर रिॲक्शनला रेट कॉन्स्टंट हाफ ऑर्डरचं रिलेशन काय? जस्ट राईट द रिलेशन, विल गेट द 1 मार्क. हाऊ डू हाफ लिव्स ऑफ द फर्स्ट ऑर्डर ऑफ झिरो अँड सेकंड ऑर्डर चेंजेस विथ इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. म्हणजे जर का तुम्ही फर्स्ट ऑर्डर पाहिलं तर इट इज इंडिपेंडंट आणि झिरो ऑर्डर इट इज द डायरेक्टली प्रोपोर्शनल. ठीक आहे, तर हेच नोट करायचं आपलं. त्यानंतर आन्सर इन ब्रीफमध्ये हाऊ इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिॲक्शन डिटरमाइन. इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिॲक्शन हाऊ टू डिटरमाइन. डिस्टिंग्विश बिटवीन ऑर्डर अँड मॉलिक्युलर. तर हा क्वेश्चन सो मेनी टाइम्स आहे पहा. ऑब्टेन द रिलेशनशिप बिटवीन द रेट कॉन्स्टंट अँड हाफ लाईफ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी नोट करायचं आहे. हाऊ विल यू रिप्रेझेंट द झिरोथ ऑर्डर रिॲक्शन ग्राफिकली. तर झिरोथ ऑर्डर रिॲक्शन ग्राफिकली तुम्ही कशी रिप्रेझेंट करणार आहे? सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे. गिव्ह वन एक्झाम्पल अँड एक्सप्लेन विथ द सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. त्याची डेफिनेशन नोट करायची. जस्ट राईट द डेफिनेशन, विल गेट द आन्सर. त्यानंतर दॅट्स डिराइव्ह इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डरचं इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्लेन करायचं आहे, डिराइव्ह करायचं आहे. हाऊ विल यू रिप्रेझेंट द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन ग्राफिकली. तर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन ग्राफिकली तुम्ही कसे रिप्रेझेंट करणार आहे? डिराइव्ह द इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आणि एक रिॲक्शन दिले इन टर्म्स ऑफ प्रेशर. तर इन टर्म्स ऑफ प्रेशर म्हणजे गॅसचे स्टेट. हा क्वेश्चन IMP 1 मार्कला विचारतील. तर ओके, जर का प्रेशर असेल तर प्रेशर काय लिहायचं? इनिशियल प्रेशर लिहायचं आहे PI डिवायडेड बाय ट्वाइस PI मायनस P. बस एवढा चेंज करायचा आहे, बाकी सर्व सेम लिहायचं आहे फर्स्ट ऑर्डरमध्ये. झिरोथ ऑर्डर रिॲक्शन डिराइव्ह द इंटिग्रेटेड रेट लॉ. व्हॉट इज द युनिट ऑफ रेट कॉन्स्टंट. हा एक क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. झिरोथ ऑर्डर. ओके, तर these are the questions from the kinetics, chemical kinetics. तर केमिकल कायनेटिक्स नंतर पुढचा जो पार्ट राहतोय तो असणार आहे, याचा अर्धा सेक्शनचा पार्ट आहे हा अरेनियस इक्वेशनचा पार्ट आहे. तर दिस इज द अरेनियस इक्वेशन. केमिकल कायनेटिक्समध्ये 2 पार्ट आहे. तर एका पार्टमध्ये तो फर्स्ट ऑर्डर झिरो ऑर्डर पार्ट आहे आणि जो सेकंड पार्ट इन म्हणजे कोणता कायनेटिक्समध्ये, केमिकल कायनेटिक्समध्ये, तर तो अरेनियसचा पार्ट इन अरेनियस इक्वेशन, ॲक्टिवेशन एनर्जी. तर त्यामध्ये नंबर 1 क्वेश्चन्स आहे डिफाईन ॲक्टिवेशन एनर्जी म्हणजे काय. ग्राफिकल मेथड टू डिटरमाइन द ॲक्टिवेशन एनर्जी ऑफ रिॲक्शन. हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. अरेनियस इक्वेशन तर हा तर तुम्हाला येणारच आहे. अरेनियस इक्वेशन राईटसाठी आणि डिराइव्ह द एक्सप्रेशन फॉर टेम्परेचर व्हेरिएशन. त्याच्यावर न्यूमेरिकल येऊ शकेल. 3 मार्कचा क्वेश्चन. एक तर न्यूमेरिकल किंवा अरेनियस. आणि अरेनियस तर असणारच हा, कारण हा अतिशय इम्पॉर्टंट पार्ट आहे ह्या चॅप्टरमध्ये अरेनियस इक्वेशन्स. तर अरेनियस इक्वेशन तुम्हाला डिराइव्ह करता आलं पाहिजे, नोट पण करता आलं पाहिजे आणि टेम्परेचर व्हेरिएशनला T1 T2 ला. ठीक आहे. त्याच्यानंतर याचे MCQs कसे असतात? दिस आर द MCQs. तर जस्ट अरेनियस इक्वेशन विचारलंय फक्त. द अरेनियस इक्वेशन इज, त्यांच्यापैकी कोणतं अरेनियस इक्वेशन आहे? तर हा मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये MCQ लेवलला. मल्टिपल चॉईस क्वेश्चन, द अरेनियस इक्वेशन इज अँड 4 ऑप्शन इज गिवन आणि आउट ऑफ द 4 ऑप्शन which one is the correct for Arrhenius equation. न्यूमेरिकल क्वेश्चन मध्ये ॲक्टिवेशन एनर्जी विचारतील तुम्हाला. हाऊ टू कॅल्क्युलेट द ॲक्टिवेशन एनर्जी. ॲक्टिवेशन एनर्जी टेम्परेचर दॅट्स दिस इज T1 दिस इज T2. टेम्परेचर T1 अँड T2 आहे आणि देन R व्हॅल्यू गिवन आहे आणि ॲक्टिवेशन एनर्जी विचारले. रेट डबल झालाय, रेट बिकम्स अ डबल. तुम्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. द रेट कॉन्स्टंट फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन गिवन आहे. टेम्परेचर आहे T1 आणि ओके दिस इज द टेम्परेचर T2 कारण लोअर हायर टेम्परेचर आहे. दिस इज टेम्परेचर T1. तर जे लोअर टेम्परेचर आहे ते T1 आहे, हायर टेम्परेचर T2 आहे. अरेनियस इक्वेशन वापरा, विल गेट द आन्सर ॲक्टिवेशन एनर्जी. नेक्स्ट आहे द अरेनियस इक्वेशन. तर अरेनियस इक्वेशन मध्ये ॲक्टिवेशन एनर्जी गिवन आहे, सर्व ऑल गिवन्स. हाफ लाईफ टाइम तुम्हाला ॲट व्हॉट टेम्परेचर विचारलंय तुम्हाला, देन क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. सर्टन सेकंड ऑर्डर रिॲक्शन आहे. एनर्जी ऑफ ॲक्टिवेशन गिवन आहे, रेट कॉन्स्टंट गिवन आहे, टेम्परेचर 923 आहे आणि देन तुम्हाला अजून काय विचारलं, टेम्परेचर 2 टेम्परेचर आहे पहा. दिस इज हायर टेम्परेचर T2 अँड दिस इज लोअर टेम्परेचर T1 आहे. ॲक्टिवेशन एनर्जी गिवन आहे. त्यानंतर रेट कॉन्स्टंट पण गिवन आहे आणि सेकंड ऑर्डरचा तुम्हाला रेट कॉन्स्टंट विचारला आहे. ठीक आहे, हायर टेम्परेचरचा. तर हे क्वेश्चन तुम्ही एक सॉल्व्ह करू शकता. तर हे एक इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. तर ह्या लेवलला क्वेश्चन येऊ शकतात. ओके, सेम पॅटर्नमध्ये. त्यानंतर अजून काही तुम्हाला मी थोडे प्रॅक्टिसचे क्वेश्चन देईन त्यामध्ये. तर ते क्वेश्चन्स कोणते? तर ते असेल
दॅट्स ओके. दिस इज द क्वेश्चन. द रेट ऑफ कॅटलाइज रिॲक्शन. तर हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. द रेट ऑफ कॅटलाइज रिॲक्शन इज लार्जर दॅन द अनकॅटलाइज रिॲक्शन. ॲक्टिवेशन एनर्जी काय असते, लोअर असते. इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट इन केमिकल रिॲक्शन इज चेंज. ॲक्टिवेशन एनर्जीमध्ये बदल होतो. ॲक्टिवेशन एनर्जी काय होते, कमी होते. तर हा एक मार्कला MCQs मध्ये येईल आणि 2 मार्कला हा एक येईल. विथ द हेल्प ऑफ द पोटेन्शियल एनर्जी डायग्राम दॅट द कॅटलिस्ट इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन. तर तुम्ही डायग्राम प्लॉट करायची. जस्ट प्लॉट द डायग्राम. ओके. तर त्यामध्ये तुम्हाला ही डायग्राम प्लॉट करायची. तर डायग्राम थ्रू हा क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकेल. 2 मार्कला क्वेश्चन विचारला गेलाय. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन्स मध्ये why all collisions between the reactant molecule do not lead to the chemical reactions? Because this is are not in a proper direction. तर प्रॉपर डिरेक्शन मध्ये नसतं ते, प्रॉपर ओरिएंटेशन पाहिजे ना. तर बिकॉज नॉट इन प्रॉपर ओरिएंटेशन ऑल कोलिजन डू नॉट फॉर्म द प्रोडक्ट्स. तर असं नोट करू शकता. व्हॉट इज ॲक्टिवेशन एनर्जी, जस्ट डिफाईन करायचे. राईट द अरेनियस इक्वेशन अँड एक्सप्लेन द टर्म्स इन्व्हॉल्व इट. हा तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. हा क्वेश्चन तर येणार तुम्हाला बोर्डला. त्यामुळे प्लीज या क्वेश्चनची तयारी करून ठेवा. अरेनियस इक्वेशन, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. ठीक आहे. तर हा क्वेश्चन शुअर तुम्हाला तुमच्या कमिंग बोर्डला असणार आहे. व्हॉट इज द रिक्वायरमेंट ऑफ कोलिजन रिॲक्टंट मॉलिक्युल्स टू लीड द प्रोडक्ट. तर त्यासाठी कोणकोणत्या कंडिशन्स आहे, व्हॉट आर द रिक्वायरमेंट्स. नंबर 1 प्रॉपर ओरिएंटेशन पाहिजे. नंबर 2 टेम्परेचर, प्रेशर, व्हॉल्यूम. ठीक आहे. या सर्व कंडिशन्स नोट करायच्या तुम्हाला दिले. त्याच्यानंतर हाऊ विल यू डिटरमाइन द ॲक्टिवेशन एनर्जी. तर ॲक्टिवेशन एनर्जी हाऊ विल यू डिटरमाइन, ग्राफिकली युझिंग द अरेनियस इक्वेशन अँड फ्रॉम द रेट कॉन्स्टंट ऑफ 2 डिफरंट टेम्परेचर. तर यासाठी तुम्हाला फॉर्म्युला नोट करायला लागेल आणि यासाठी तुम्हाला ग्राफ प्लॉट करायला लागेल. एकासाठी फॉर्म्युला लिहायचा आहे आणि दिस इज द ग्राफ. हा क्वेश्चन 4 मार्कला येऊ शकेल. एक्सप्लेन ग्राफिकली द इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन द रेट ऑफ रिॲक्शन. एक्सप्लेन द ग्राफिकली. त्यामुळे तुम्हाला ग्राफ प्लॉट करायला लागेल. अरेनियस इक्वेशन हाऊ डज द रेट रिॲक्शन चेंजेस विथ टेम्परेचर अँड ॲक्टिवेशन एनर्जी. तर इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर देन द ॲक्टिवेशन एनर्जी मध्ये रेट रिॲक्शन हाऊ इट इज चेंजेस विथ द हेल्प ऑफ द अरेनियस इक्वेशन. एक्सप्लेन ग्राफिकली इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन द रेट ऑफ रिॲक्शन. तर एक ग्राफ दिलाय पहा तुमच्या टेक्स्टमध्ये, तो ग्राफ करा आपण. तर तो तुम्हाला एक्झाममध्ये विचारते. जस्ट ड्रॉ करायचा आहे, प्लॉट करा. हाऊ कॅटलिस्ट इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन. कॅटलिस्ट इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन बाय लोअरिंग द ॲक्टिवेशन एनर्जी. ॲक्टिवेशन एनर्जी काय होते, कमी होते, रेट ऑफ रिॲक्शन वाढतो. आणि विथ द हेल्प ऑफ द पोटेन्शियल एनर्जी डायग्राम. तर एक डायग्राम आहे टेक्स्टमध्ये, ती डायग्राम तुम्हाला करायची ग्राफ थ्रू कॅटलाइज अँड अनकॅटलाइज रिॲक्शन. तर हा क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकेल. ठीक आहे. तर एवढे क्वेश्चन्स आहे यामध्ये. तर दीज आर द क्वेश्चन्स. देन याच्यानंतर काही MCQs क्वेश्चन्स आहे. तर हा जस्ट एक सोपा MCQs क्वेश्चन आहे. फॉर एंडोथर्मिक रिॲक्शन ॲक्टिवेशन एनर्जी फॉरवर्ड आहे, ॲक्टिवेशन एनर्जी रिव्हर्स आहे. विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट. तर खालीपैकी कोणतं करेक्ट असेल. जस्ट हा एक क्वेश्चन दिला यामध्ये. हा एक क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. तर एवढे क्वेश्चन्स आहे यामध्ये. सो मेनी क्वेश्चन्स आस्क फॉर युअर दॅट्स अ बोर्ड एक्झामिनेशन. तर एवढे सर्व क्वेश्चन्स आहे पहा केमिकल कायनेटिक्समध्ये. तर एवढे क्वेश्चन सॉल्व्ह करा. जस्ट तुम्हाला आउट ऑफ स्कोर मिळेल आणि इम्पॉर्टंट आहे हे सर्व क्वेश्चन्स. ठीक आहे. काही डाऊट यामध्ये. यस, आजच्या सेशनमध्ये काही डाऊट आहे का, प्लीज सांगा मला. आणि अभ्यास करा. आता सर्व क्वेश्चन दिलेत मी आपल्याला. तर प्लीज आपण आता प्रॉपर रीडिंग, प्रॉपर क्वेश्चन सॉल्व्ह करा. मी तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील यासाठी. आणि जास्तीत जास्त MCQs नंतर बोर्डचे क्वेश्चन्स ते सॉल्व्ह करा. न्यूमेरिकल सॉल्व्ह करा. न्यूमेरिकल क्वेश्चन्स एक इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. ओके. तर जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करा, कारण बोर्डचे क्वेश्चन्स आहे. तर हे जास्तीत जास्त पुन्हा रिपीट पण होतात. आणि देन तुम्ही पुन्हा पुन्हा क्वेश्चन जर का मल्टिपल टाइम सॉल्व्ह केले तर यस विल गेट द मॅक्झिमम स्कोर.
ओके, दिस इज राईट टाइम टू स्टडी, कारण अतिशय कमी दिवस बाकी आहे आता. हार्डली आता तुमच्या हातामध्ये आता नोव्हेंबर तर एंडला आलेला आहे, त्यामुळे डिसेंबर आहे, डिसेंबर, जानेवारी, आणि जानेवारीच्या लास्ट वीकमध्ये इवन मिड वीकमध्ये तुमचे प्रॅक्टिकल स्टार्ट होतील. म्हणजे कंप्लीट आज 1 महिन्यानंतर तुमचे प्रॅक्टिकल स्टार्ट होतील. त्यामुळे तुमच्या हातामध्ये फक्त 1 महिना आहे. ओनली 1 मंथ, वन मंथ इज अ 30 days. हो, कंप्लीट 1 महिन्यानंतर तुमचे प्रॅक्टिकल स्टार्ट होतील. दॅट्स डिसेंबर एंडिंग, जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये. जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये तुमचे प्रॅक्टिकल असेल. त्यामुळे हार्डली तुमच्या हातामध्ये फक्त डिसेंबर आहे. आणि डिसेंबरमध्ये पण ॲट द एंडिंग ऑफ डिसेंबर तुम्हाला प्रॅक्टिकल्स कंप्लीट करायचे, जर्नल कंप्लीट करायचे असेल, काही असाइनमेंट असेल, काही प्रोजेक्ट्स असतील, शॉर्ट प्रोजेक्ट्स असतात, ठीक आहे, तर ते कम्प्लिशन वर्क असेल. म्हणजे ओनली 30 days लेफ्ट बिहाइंड. अँड देन त्यामध्ये तुम्हाला प्रिलिम एक्झाम पण असेल. तुमच्या कॉलेज लेवलला प्रिलिम एक्झाम असतात कॉलेजच्या, त्यानंतर टेस्ट सिरीज असतात, त्या टेस्ट सिरीज असेल, प्रिलिम एक्झाम असेल. कारण हा अतिशय क्रुशियल टाइम आहे. दिस इज अ राईट नाव, दिस इज व्हेरी क्रुशियल टाइम, अँड दिस इज ॲक्च्युअली द टाइम हावर्स. तर ह्या टाइम हावर्समध्ये तुम्ही जास्तीत जास्त स्टडी करा, क्वेश्चन सॉल्व करा, नंतर जास्तीत जास्त प्रिव्हियस इयर बोर्ड क्वेश्चन असेल, MCQ न्यूमेरिकल सॉल्व करा. तर मी आज 3 चॅप्टरचे तुम्हाला क्वेश्चन्स इम्पॉर्टंट दिलेले. नंबर 1 थर्मोडायनॅमिक्स, केमिकल थर्मोडायनॅमिक्स. नंबर दॅट्स इलेक्ट्रोकेमिस्ट्री, अँड देन केमिकल कायनेटिक्स. आणि लास्ट डेमध्ये म्हणजे दॅट्स प्रिव्हियस डेमध्ये कालच्या दिवसांमध्ये दॅट्स 3 चॅप्टर, सॉलिड स्टेट, सोल्युशन अँड द आयोनिक इक्विलिब्रियम. आता नेक्स्ट चॅप्टर रिमेनिंग ऑन नेक्स्ट सॅटर्डे संडे तुम्हाला बाकीचे पुढचे चॅप्टर मी देईन. तर तोपर्यंत तुम्ही ह्या चॅप्टरची तयारी करा, क्वेश्चन सॉल्व करा, प्रत्येक क्वेश्चन नोट करून घ्या, ओके, नोटबुकमध्ये, आणि ते क्वेश्चनचा आन्सर फाइंड आउट करा, सॉल्व करा. जास्तीत जास्त क्वेश्चन प्रिव्हियस इयरचे बोर्डचे सॉल्व करा. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊ शकेल क्वेश्चन कसे असतात आणि क्वेश्चनची लेवल काय असते. ठीक आहे, तर पहा आता हे क्वेश्चन्स आहे, तर हे सो मेनी टाइम्स क्वेश्चन रिपीटेड आहे. दीज आर द क्वेश्चन्स. तर प्लीज हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करता आलेच पाहिजे. ओके, ओके, एनी डाऊट? नो, ठीक आहे, थँक्यू. तर थांबेन मी आज इथे. अभ्यास करा आपण चांगला.